नमस्कार गाववाल्यांनो, देव बारा करो. स्पर्धेचे नारळ मात्र आता नक्कीच फुटतलो आणि पहिलं गाडो मैदानात धावताना सगळ्या प्रेक्षकांच्या साक्षीन असतलो. बघूया कोण जिंकतलो, कोण हरतलो, येणारी आणि येणारं कारस्थानात जातलो. जो पाण्यात जातलो तो वली चट्टी घालतलो, जो घामान जातलो तो इतिहास घडवतलो. नक्कीच खेळ मात्र बघण्यासारखं असतलो. पहिली वहिली आपल्या जाणवली गावची स्पर्धा मैदानात रंगताना दिसता. पहिलं नारळ फुटतलो आणि पहिलं गाडो मैदानात मात्र धावताना दिसतलो. सगळ्या प्रेक्षकांच्या सगळ्या मान्यवरांच्या साक्षी मैदानात पहिलं धुरा उडवतो, मान मिळतात तो बघूया. नक्कीच आमच्या वाईगडे गावतो वाईगडे गाडीचे सुपुत्र असतलो. नक्कीच बघूया. मैदानात चारी बाजून मात्र प्रेक्षकांची गर्दी. काय माणसं बोला कसा करतो पाठी पाठी अमोल नाही हो. हो कौन सर या नाही आता या झालं सन्माननीय पोलीस मध्ये कार्यरत असणारे आमचे जवळचे मित्र सन्माननीय विनोदजी चव्हाण साहेब या ठिकाणी आगमन होते. त्यांचं सुद्धा या ठिकाणी मंडळाच्या वतीनं हार्दिक स्वागत असेल. नक्कीच क्रिकेट बरोबर या बैलगाडी स्पर्धेत सुद्धा या ठिकाणी पाहण्यासाठी त्यांची उपस्थिती नक्कीच त्यांचं मंडळाच्या वतीनं स्वागत असेल. कस्टमरला कामं करतो ये कामा नाही होतं ना अरे ये रे किती आता गाडी किती आहे आता सांगून टाकलं
या ठिकाणी उद्घाटन सोहळा संपन्न होतोय. सन्माननीय श्री सुधीरजी साहेब यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी उद्घाटन सोहळा संपन्न होतोय. नक्कीच अनेक स्पर्धक या ठिकाणी उपस्थित, अनेक गाड्या या ठिकाणी उपस्थित. त्यांच्यासाठी पण एक मालवणीत म्हण तुमका सांगतोय, दोन बैलाची गाडीनी मालकाच्या जीवात लागली उडी म्हटलं तर वावग्या ठराचा नाही. कधी एकदा खेळ सुरू होता, कधी एकदा झुंकात जाता, कधी एकदा शिक्को मोड करतो. ह्याच्यावर मात्र सगळ्यांचंच लक्ष असतं. तर प्रथमतः जिल्हास्तरीय ही बैलगाडी स्पर्धा या ठिकाणी संपन्न होते. सन्माननीय कणकवली तालुका शिवसेना आयोजित ही स्पर्धा या जाणवली गावच्या वांगडेवाडीच्या केपीएलच्या मैदानावरती नक्कीच प्रेक्षकांचा मात्र बघण्याचा आनंद लुटण्याची नामी संधी मैदानात. पहिलं गाडे दावा करो, पहिलं उडं करो तो मैदानात रघुनाथ शंकर बाने यांचं पहिलं गाडं असतो. तयार ठेवतो असा रघुनाथ शंकर बाने आपली बैलगाडी तयार ठेवा. सन्माननीय बाने साहेबांनी आपला बैलगाडी या ठिकाणी तयार ठेवायची आहे, कारण पहिला मान आपल्याला मिळतो. या ठिकाणी आपण आपली गाडी तयार ठेवायची आहे. नाहीतर मालवणीत मन असा ढोरा गेली घरात आणि राखलो डोळ लागलो घरात आलो. डोळे लागलो मरात आणि धरा गेली घरात राखलो माळ फिरायला नेलो. अशी परिस्थिती असा पहिलं घरो मैदानात दवडताना दिसतो. बाने हिंचो नक्कीच धुळा उडवतो, कोण ही कोण व्यक्त करतो, कोण आपलं नाव करतो आणि कोण लोकेशन घेऊन जातो. नक्कीच प्रेक्षकांच्या मनातला मात्र शेवटपर्यंत कोण जिंकतो, कोण हरतो, येणारो काय सांगतो. पण नक्कीच मैदानात मात्र धुळ चारी बाजूत उडावताना दिसतो. कमीत कमी 5,000 प्रेक्षकांची मात्र मैदानात गर्दी दिसता. नक्कीच आस्वाद घेताना हॅलो सर्व रसिक प्रेक्षकांची सूचना आहे, कमीत कमी जी मर्यादा रेषा किंवा झेंडे लावले आहे त्यापासून कमीत कमी 10 मीटर लांब इथे राहायचं, उभं राहायचं आहे. प्रत्येक प्रेक्षकांसाठी सूचना आहे. आणि मंडळाची अशी सूचना आहे, कोणाला काय झाला तर मंडळापासून काही एक मिळायचं नाही, रिकामी हातात घरात जाऊचं लागतं ना, त्या लक्षात ठेवा आणि तुम्ही वागा. या ठिकाणी सन्माननीय श्री सुधीरजी सावंत साहेब यांचं या ठिकाणी स्वागत होतंय. उपजिल्हा प्रमुख श्री सन्माननीय महेंद्र महेंद्र सावंत यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी पुष्पगुच्छ त्यांचं स्वागत करण्यात येतं. सर्व क्रीडा रसिकांना सूचना आहे की आपण किमान जी लाईन आउट केली आहे त्याच्यापासून किमान 10 ते 15 फूट आपण लांब राहायचं याची नोंद घ्या. मंडळ जबाबदार राहणार नाही याची नोंद घ्या. किमान लाईन आउट पासून 10 ते 15 फूट तरी लांब राहायचं आहे. उद्या
जोपर्यंत तुम्ही लाईन आउट पासून 10 ते 15 फूट लांब जर लाईन केली नसेल तर स्पर्धेला सुरुवात केली जाणार नाही, याची नोंद घ्या. या ठिकाणी मंडळाची सूचना होते, जी लाईन आउट केलेली आहे त्या लाईन आउटी पासून किमान 15 ते 10 फूट पर्यंत लांब आपण लाईन आउट करायची आहे. कोणालाही दुखापत होऊ नये, कोणत्याही या ठिकाणी अडथळा होऊ नये याची नोंद घ्या. लाईन आउट झाल्यानंतर कार्यकर्त्यांनी आपण लाईनीची शहानिशा करायची, त्यानंतरच गाडी सोडायची आहे. लाईन आउट किमान 10 फुटापर्यंत बाहेर ठेवायची आहे. लाईन आउटपासून जी तुमची लाईन आउट केलेली आहे मंडळाने त्याच्यापासून 10 फूट किमान लांबी आपण लाईन आउट करायची आहे आणि मंडळाने याची शहानिशा केल्यानंतरच आपली गाडी आतमध्ये सोडायची आहे. या ठिकाणी सन्माननीय श्री सर्व ब्रिगेडियर सन्माननीय श्री सुधीरजी सावंत यांचं या ठिकाणी पुष्पगुच्छ देऊन प्रथमतः स्वागत होईल. सर्व मान्यवर या जाणवणी गावचे सरपंच उपसरपंच तसेच सर्व कार्यकर्त्यांनी व्यासपीठावर स्थानापन्न व्हायचं. या ठिकाणी स्वागत समारंभ संपन्न होते. कार्यक्रमाचे सर्व सन्माननीय सुधीरजी सावंत साहेब यांचं या ठिकाणी पुष्पगुच्छ देऊन या ठिकाणी स्वागत होईल. त्यानंतर जी गाडी होणार आहे सुटणार आहे ती राजेंद्र कृष्णा ढापळे. आपली सुद्धा गाडी तयार ठेवायची आहे. राजेंद्र कृष्णा ढापळे आपली सुद्धा गाडी या ठिकाणी तयार ठेवायची आहे. मंडळाने शहानिशा केल्याशिवाय गाडी सोडायची नाही. 10 फूट किमान लाईन पासून या ठिकाणी सर्वांनी उभं राहायचं याची नोंद घ्या. सर्वांनी 10 फूट या ठिकाणी बाजूला लाईन आउट करायची आहे याची नोंद घ्या. आपण बघायचं सांगितल्याशिवाय तुम्ही लिहू नका. सर्व सन्माननीय श्री सुधीरजी सावंत साहेब यांना पुष्पगुच्छ या ठिकाणी देऊन त्यांचे स्वागत करण्यात येईल. उपजिल्हा प्रमुख सन्माननीय श्री महेंद्रजी सावंत यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी पुष्पगुच्छ देऊन त्यांचं स्वागत करण्यात येते. त्याचप्रमाणे महिला तालुका संपर्क प्रमुख शमिका दळवी यांचे सुद्धा या ठिकाणी पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात येईल. सन्माननीय राजेंद्र तरोळेकर यांच्या शुभ हस्ते शमिका दळवी यांना पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात येईल. सन्माननीय शमिका दळवी मॅडम यांचं या ठिकाणी राजेंद्र तरोळेकर यांच्या शुभ हस्ते पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात येते. सन्माननीय भूषण तरोळेकर यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी पुष्पगुच्छ देऊन स्वागत होते. त्याचप्रमाणे दानवी गावचे सन्माननीय सरपंच आपण व्यासपीठावरती तोड घ्यायचं, उपसरपंच आपण व्यासपीठावरती तोड घ्यायचं. त्याचप्रमाणे सन्माननीय दानवली गावचे पोलीस पाटील सन्माननीय मोहनजी सावंत साहेब आपण सुद्धा व्यासपीठावरती स्थानापन्न व्हायचं. जिल्हा सचिव किसन मांजरेकर शिवसेना जिल्हा प्रमुख किसन मांजरेकर यांचे या ठिकाणी स्वागत होते. यांचं सुद्धा या ठिकाणी पुष्पगुच्छ देऊन स्वागत होते. त्याचप्रमाणे मालवण तालुका प्रमुख महेश राणे यांचं सुद्धा या ठिकाणी पुष्पगुच्छ देऊन स्वागत. दशरथ वायगणकर यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी पुष्पगुच्छ देऊन स्वागत होते. शरद वायगणकर यांच्याशी त्याचप्रमाणे राठोड साहेब यांच्याही या ठिकाणी पुष्पगुच्छ देऊन स्वागत होते. सन्माननीय भास्कर राणे यांच्या शुभ हस्ते राठोड साहेबांचे स्वागत होते.
त्याचप्रमाणे जांभेली गावचे सरपंच यांचं सुद्धा या ठिकाणी स्वागत होत आहे. सन्माननीय हेमंत सावंत यांच्या शुभ हस्ते पुष्पगुच्छ देऊन स्वागत होते. त्याचप्रमाणे उपसरपंच किशोर राणे यांचं सुद्धा या ठिकाणी पुष्पगुच्छ देऊन स्वागत होत आहे. सन्माननीय मंगेश गुरव यांच्या शुभ हस्ते. त्याचप्रमाणे या ठिकाणी सन्माननीय आमचे कणकवली गावचे पोलीस मध्ये कार्यरत असलेले विनोद चव्हाण यांचं सुद्धा या ठिकाणी स्वागत होईल. नक्कीच सन्माननीय विनोद चव्हाण साहेब यांचे या ठिकाणी स्वागत होते. भास्कर राणे यांच्या शुभ हस्ते. त्याचप्रमाणे सन्माननीय श्री भगवानजी दळवी साहेब यांचं सुद्धा या ठिकाणी पुष्पगुच्छ देऊन स्वागत होते. सन्माननीय धानेरी गावचे पोलीस पाटील सन्माननीय मोहन साहेब या ठिकाणी असाल तर व्यासपीठावरती स्थानापन्न होत आहे. दोघांना नाव घ्या. हो, परीक्षकांचे नाव घ्या. त्याचप्रमाणे परीक्षक म्हणून या स्पर्धेला लाभले ते सन्माननीय आप्पा परब आणि सामंत यांचं सुद्धा या ठिकाणी स्वागत समारंभ सोहळा संपन्न होतो. सन्माननीय सर्व सुधीरजी सावंत साहेब यांच्या शुभ हस्ते यांचं स्वागत पंचांचं केलं जाते. परीक्षकांचं या ठिकाणी स्वागत केले जाते. सन्मान्य त्याचप्रमाणे सन्मान्य होळगावचे सुपुत्र या ठिकाणी सन्मान्य मारुती सावंत साहेब यांचं सुद्धा या ठिकाणी स्वागत होते. पुष्पगुच्छ देऊन सन्मान्य महेश गुरव यांच्या शुभ हस्ते यांचं स्वागत होते. या ठिकाणी स्वागत समारंभ या ठिकाणी सोहळा पूर्ण होतो. या ठिकाणी पहिल्या वहिली गाडी मैदानामध्ये पाहायला मिळते ती रघुनाथ शंकर बाणे यांची पहिली वहिली गाडी या ठिकाणी मैदानात धावताना प्रेक्षकांना पाहायला मिळेल. प्रेक्षकांनी लाईन आवतीपासून 10 फूट आपण लांब राहायचं याची नोंद घ्या. प्रेक्षक या ठिकाणी मंडळाच्या कार्यकर्त्यांनी शहानिशा करायचे त्यानंतर गाड्या सोडायच्या त्याची नोंद घ्या. जरा खाली खाली या, जरा आणि इकडे या, पाठी तरी या. या ठिकाणी कार्यक्रमासाठी सन्माननीय आरोग्य विभागाचे सुद्धा कार्यकर्ते या ठिकाणी पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांचे सुद्धा या मंडळाच्या वतीनं हार्दिक स्वागत असेल. व्यासपीठावरती येऊन स्थानापन्न व्हायचे साहेब. नक्कीच कृपया गाडी सोडू नये. या ठिकाणी मंडळाच्या कार्यकर्त्यांनी आधी शहानिशा करायचे. लाईन आउट पासून 10 फूट या ठिकाणी आपल्याला लांब उभं राहायची सूचना आलेली आहे मंडळाजवळ. त्यानंतर गाडी सोडायची आहे. तुम्ही बाजू करा मला. सर्वांनी लाईन आउट पासून 10 फूट अंतर ठेवायचे याची नोंद घ्या. कोण काय रे बघूया, थांब जरा येतो येऊन दे. हो साहेब, या पूर्वी कसं कोणा स्पर्धेकडे येऊन दे मग डायरेक्ट. अंग्रेज आपण काय सांगायचं, डायरेक्ट स्पर्धेकडे येऊन दे मग. मैदानाचा जोर उडवताना दिसतात ती रघुनाथ शंकर भाणे यांची मात्र जोर जोरात चारी बाजूला प्रेक्षकांचे टाळ्यांचे वर्षा होताना दिसतात. नक्कीच मोठं जोर मैदानाचा प्रेक्षकांच्या मात्र नजरेतला पापी लावता न लावता तोर मात्र गाडी मात्र जाताना दिसतात 200 फुटाच्या बाहेर. नक्कीच प्रेक्षकांची मन जिंकताना दिसतात. पहिलं जोर उडवल्यानंतर मात्र रघुनाथ शंकर भाणेच्या मात्र व्रतात. बघूया नक्कीच वैसवून पुन्हा एकदा मागला करायचं. चलो खाली आणि खाली झेंडो पाडल्या एक कलते फेक
नक्कीच या गाडी आमच्या समालोचन कक्षाच्या दिशेने येताना दिसता वेगात गौरवच्या वेगात नक्कीच चारी बाजूने प्रेक्षकांची मात्र टाळ्यांचे वर्षा होताना दिसता आणि गाडी मात्र आपली धावपट्टी मात्र चुकवताना नक्कीच दिसता. प्रेक्षकांनी भावनिक राहायचा असा ट्रॅक पासून सर्व प्रेक्षकांनी लांब राहायचं याची नोंद घ्या. प्रेक्षकांनी सहकार्य करायचं. आपण जो ट्रॅक आखलेला त्याच्यापासून लांब राहायचं याची नोंद घ्या. प्रेक्षक वर्ग आपण सहकार्य करा. ट्रॅक पासून बाहेर उभे राहा. गाडी गेली पहिली गाडी बाद दिली काय काम नाही कृपया प्रेक्षक वर्ग आपण ट्रॅक पासून बाहेर लाईन आउट करा. कृपया या ठिकाणी सहकार्य मंडळाला करा. प्रेक्षकांनी ट्रॅक पासून बाहेर उभे राहा. आपण ते नोंद करायचं. पण सांगला पुढच्या गाड्या तयार ना. 5 गाड्या रोडच्या मध्ये यानंतर सामना होता तो दुसरी गाडी होते ते राजेंद्र कृष्णा ढाकळे या ठिकाणी विनंती करा. कृपया आपल्याला वारंवार या ठिकाणी सूचना होते. ट्रॅक पासून सर्वांनी लांब राहायचं आहे. मंडळाला सहकार्य करा. ट्रॅक सोडून सर्वांनी लांब राहा. सर्व नागरिकांना सूचना देण्यात येत आहे. जर आपण ट्रॅक सोडून बाजूला नाही गेला तर मी स्पर्धा आहे त्या ठिकाणी थांबवेल. तुम्ही जर स्पर्धेला सहकार्य नाही केलात आहे त्या स्टेजला स्पर्धा थांबवण्यात येईल. बघा सर्व प्रेक्षकांना सूचना देण्यात येत आहे. आपण सांगितलेल्या नियमाचं पालन करा. मंडळाने आपल्याला वारंवार सूचना सांगतात तरी तुम्ही त्याचं पालन करत नाही. आहे त्या स्टेजला मी बंद करू शकतो. हॅलो, रघुनाथ शंकर बाणे यांची गाडी या ठिकाणी रिटर्न आलेली आहे आणि त्यांची 2 मिनिटं 20 सेकंद 15 पॉईंट अशी गाडी मागे आलेली आहे. दुसरी गाडी मैदानामध्ये पाहायला मिळते राजेंद्र कृष्णा ढाकळे यांची. अतिशय सुंदर आणि ट्रॅक पासून सर्वांनी लांब राहायचं. मंडळाला सहकार्य करा. वारंवार आपल्याला सूचना या ठिकाणी मिळते जेणेकरून बैलांना या ठिकाणी धावते अडथळा येऊ नयेची नोंद घ्या. सर्वांनी ट्रॅक सोडून या ठिकाणी सहकार्य मंडळाला करायचं आहे. आणि जी प्रथम गाडी आली ती 2 मिनिटं 20 सेकंद 15 पॉईंट अशी या मालकाने आपली नोंद ठेवायची. आपले या ठिकाणी गाडी आलेली 2 मिनिटं 20 सेकंद आणि 15 पॉईंट. यानंतर ती गाडी धावणार आहे ती म्हणजे ऋषिकेश शिवराम करमळकर आपली गाडी तयार ठेवा. ऋषिकेश शिवराम करमळकर आपली गाडी तयार ठेवा. प्रेक्षकांना पुन्हा वारंवार सूचना. आपण ट्रॅक वरती चालू नये. आपण ट्रॅक मोकळा ठेवायचा. या ठिकाणी पुन्हा गाडी रिटर्न यायला निघाली याची नोंद घ्या. मंडळाला सहकार्य करा. समोर जे उद्या प्रेक्षक ट्रॅकच्या तेरी सुद्धा बाजूला राहायचं जेणेकरून मंडळाला सहकार्य करा. मंडळाने या ठिकाणी आपल्याला वारंवार सूचना करते. ट्रॅक वरती कोणी उभं राहून याची नोंद करा. गाडी रिटर्न येते याची नोंद घ्या. या ठिकाणी आपल्याला प्रशासनाकडून सुद्धा सूचना येते याची नोंद घ्या की आपण कुणी ट्रॅक वरती उभं राहू नका. गाडी अतिशय वेगाने आपल्या ट्रॅव्हलिंगच्या दिशेने येताना पाहायला मिळते. सहकार्य करायचं आहे. प्रत्येक प्रेक्षकांनी आपली स्पर्धा म्हणून या मंडळाला सहकार्य करायचं आहे. नक्कीच दुसरी गाडी या ठिकाणी ट्रॅव्हलिंगच्या दिशेने येताना पाहायला मिळते. सन्माननीय राजेंद्र कृष्णा ढाकळे यांची गाडी या ठिकाणी लाईन आउट क्रॉस करताना पाहायला मिळते.
सन्मान्य ऋषिकेश शिवराम करंबेळकर आपली गाडी या ठिकाणी ट्रॅकच्या जवळ घ्या. त्यानंतर जो गाडी धावणार आहे ती भगीरथ गुरुनाथ साटेरकर आपली सुद्धा गाडी तयार ठेवा. जिल्हा स्तराला 19 आहे. जिल्हा स्तराला 19 आणि परत राज्य एक कॉपी आहे. खाली उतर आम्हाला तयार केली एक करतो 158 इसका 37 मगाशी किती झालं राज्यस्तरावर 11 आहे. या ठिकाणी तिसरी गाडी पाहायला मिळते मैदानामध्ये. नक्कीच भरारी घेताना प्रेक्षकांनी लांब उभं राहायचं आहे. प्रेक्षकांनी सहकार्य करायचं आहे. लांब उभं राहायचं आहे. ट्रॅक सोडून आपण बाहेर जायचं आहे. प्रेक्षकांनी हॅलो 2 नंबरची गाडी धावली होती राजेंद्र कृष्णा ढोळे यांची 1:58:37 असं या ठिकाणी रनिंगचं टार्गेट आहे. नोंद घ्या. 1 मिनिट 58 सेकंद आणि 37 पॉईंट अशी गाडी आपली या ठिकाणी पोहोच झाल्याची नोंद घ्या. 1:58:37. हॅलो सर्व प्रेक्षकांना सूचना आहे. गाडी रिटर्न यायला निघाली आहे. आपण ट्रॅक सोडून बाजूला उभं राहायचं आहे. मंडळाला या ठिकाणी सहकार्य करायचं याची नोंद घ्या. अतिशय गाडी वेगाने या ठिकाणी येताना पाहायला मिळते. सर्व प्रेक्षकांनी ट्रॅक सोडून बाजूला उभं राहायचं आहे. या ठिकाणी कोणालाही दुखापत होऊ नये याची नोंद घ्या आणि मंडळाला सहकार्य करा. गाडी या ठिकाणी पुन्हा एकदा समालोचन कक्षाच्या दिशेने येताना पाहायला मिळते. सर्व प्रेक्षकांनी ट्रॅक सोडून बाहेर उभं राहायचं आहे. मंडळाला सहकार्य करायचं आहे. गाडी या ठिकाणी समालोचन कक्षाच्या दिशेने येताना पाहायला मिळते. माई परोळेकर नगरसेवक सन्माननीय भाई परोळेकर यांच्याशिवाय या ठिकाणी आगमन होते. साहेब आपण व्यासपीठावरती स्थानापन्न व्हायचं आहे. 41:94 पॉईंट 1 मिनिट 41 सेकंद. सन्माननीय पोलीस या ठिकाणी बापू खरात यांच्याशिवाय या ठिकाणी आगमन होते. व्यासपीठावरती साहेब आपण स्थानापन्न व्हायचं. सन्माननीय बापू खरात आपण व्यासपीठावरती स्थानापन्न व्हायचं. तिसऱ्या गाडीचं या ठिकाणी आगमन होते. यानंतरच्या गाडीने तयार राहायचं आहे. करमळकर यांच्या गाडीचं या ठिकाणी 1:41:94 असं या ठिकाणी गाडी येण्याचा टायमिंग आहे. यानंतर गाडी धावते ती भगीरथ गुरुनाथ साटेरकर आपली गाडी ट्रॅकवरती घ्यायची आहे. अभिनव दिलीप राणे आपली सुद्धा गाडी या ठिकाणी तयार ठेवायची आहे. आता जी गाडी आलेली होती 1 मिनिट 41 सेकंद 94 पॉईंट या ठिकाणी येऊन पोचली याची नोंद घ्या मालकाने. 1 मिनिट 41 94. गुरुनाथ साटेरकर यांची न्यायपट्टी मैदानामध्ये गाडी पाहायला मिळते. अतिशय वेगाने प्रेक्षकांनी या ठिकाणी बाजूला राहायचे. त्यामुळे मंडळाला सहकार्य करायचं आहे. गाडी या ठिकाणी सुटलेली आहे.
आणि प्रेक्षकांनी मंडळाला सहकार्य करायचं आहे. या ठिकाणी ट्रॅक सोडून बाहेर उभं राहायचं आहे आणि गाडी वाहकांना सुद्धा चालकांना सुद्धा सहकार्य करायचं आहे आणि आपण बाजूला राहायचं आहे. चौथी गाडी मैदानामध्ये पाहायला मिळते, अतिशय वेगाचे या ठिकाणी जाताना पाहायला मिळते. प्रेक्षकांनी ट्रॅक पासून लांब बाजूला उभं राहायचं आणि मंडळाला सहकार्य करायचं आहे. डबल एट कृपया पुन्हा एकदा प्रेक्षकांना वारंवार सूचना येते की आपण ट्रॅक सोडून बाजूला उभं राहायचं. या ठिकाणी गाडी रिटर्न यायला निघालेली आहे याची नोंद घ्या. गाडी रिटर्न येते, आपण ट्रॅक सोडून बाजूला उभं राहायचं आहे. या ठिकाणी गाडी रिटर्नच्या दिशेने येताना पाहायला मिळते. प्रेक्षकांनी मंडळाला सहकार्य करायचं आहे. आपण ट्रॅक पासून लांब उभं राहायचं आहे. प्रेक्षकांनी ट्रॅक पासून लांब उभं राहायचं आहे या ठिकाणी आणि मंडळाला सहकार्य करायचं. गाडी या ठिकाणी समालोचन कक्षाच्या दिशेने या ठिकाणी पाहायला मिळते. येताना प्रेक्षक वर्ग आपण नक्कीच आस्वाद घ्या, पण आपला सर्वांना सहकार्य करून आणि आपला जीव सोडून या ठिकाणी या स्पर्धेचा आस्वाद घ्यायचा आहे. 1 मिनिट 44 सेकंद 25 पॉइंट. 1 मिनिट 44 सेकंद 25 पॉइंट. एक मिनिट 44 सेकंद 25 पॉईंट. आताची गाडी लक्षात ठेवा. 1 मिनिट 44 सेकंद 25 पॉईंट मालकाने लक्षात ठेवायची आहे या ठिकाणी. 1 मिनिट 44 सेकंद 25 पॉईंट. यानंतरची गाडी त्वरित आपण ट्रॅकवरती घ्या. अभिनव दिलीप राणे आपली गाडी ट्रॅकवरती घ्या. अभिनव दिलीप राणे यांची गाडी या ठिकाणी त्वरित आता सुटणार. प्रेक्षकांनी लाईन आउट पासून लांब राहा. प्रेक्षक वर्ग आपण ट्रॅक मोकळे करा. प्रेक्षक वर्ग आपण ट्रॅक मोकळे करा या ठिकाणी. 2 मिनिटं तुम्हीच 2 मिनिटं. प्रेक्षक वर्ग कृपया आपण ट्रॅक पासून मोकळे करा जागा. सन्माननीय उपनिरीक्षक बापू खरात यांचे या ठिकाणी आगमन होते. मंडळाच्या वतीनं हार्दिक हार्दिक स्वागत असेल. साहेब व्यासपीठावरती आणि स्थानापन्न व्हायचं या ठिकाणी पुष्पगुच्छ देऊन सन्माननीय महेंद्र सावंत साहेब यांच्या शुभ हस्ते यांना पुष्पगुच्छ देऊन या ठिकाणी स्वागत होते. कृपया गाडी आपल्या दिशेने येते. सर्व प्रेक्षकांना सूचना आहे ट्रॅक पासून लांब राहायचे आणि यानंतरची गाडी कृपया झुंकू नये. जोपर्यंत प्रेक्षक वर्ग या ठिकाणी ट्रॅक खाली करत नाही तोपर्यंत मंडळाची सूचना येते की आपण गाडी झुंकू नये याची नोंद घ्या. यानंतरची गाडी सोडायची आहे ती प्रेक्षक वर्ग जर 10 फूट लांब राहत नसतील तर आपण गाडी झुंकू नये या ठिकाणी मंडळाची सूचना येते. सन्माननीय बाळादिसे साहेब यांचं सुद्धा या ठिकाणी आगमन होतंय. साहेब आपण व्यासपीठावरती येऊन स्थानापन्न व्हायचं आहे. सन्माननीय बाळादिसे साहेब यांनी व्यासपीठावरती येऊन स्थानापन्न व्हायचं आहे. प्रेक्षक वर्ग जोपर्यंत ट्रॅक पासून बाजूला जात नाही तोपर्यंत यानंतरची गाडी झुंकू नये असं या ठिकाणी मंडळाची सूचना येते. कृपया गाडी आपली झुंकू नये. गाडी आपल्या दिशेने समालोचन कक्षाच्या येत आहे. सर्व प्रेक्षकांना सूचना आहे ट्रॅक खाली करून द्यायचा आहे जेणेकरून कोणाला दुखापत होऊ नये. बैलांना धावते अडथळा येऊ नये याची नोंद घ्या. गाडी आपल्या दिशेने येते. प्रेक्षक वर्गाने या ठिकाणी मंडळाला सहकार्य करायचं आहे. पाचवी गाडी मैदानामध्ये पाहायला मिळते. या ठिकाणी नक्कीच आमच्या समालोचन कक्षाच्या दिशेने येताना पाहायला दिसते. प्रेक्षकांनी मंडळाला सहकार्य करायचं आहे. ट्रॅक पासून 10 फूट अंतरा लांब आपली लाईन आउट करायची आहे.
पाचवी गाडी या समालोचन कक्षाच्या दिशेने येताना पाहायला मिळते. दोन मिनिट 8 सेकंद 94 पॉइंट. 2 मिनिट 8 सेकंद 94 पॉइंट मालकाने आपलं लक्षात ठेवायचं आहे. 2 मिनिट 8 सेकंद 94 पॉइंट आपल्या या आता आलेल्या गाडीच्या मालकाने लक्षात ठेवायचं आहे. कृपया आताची गाडी थोडी वेळ जिंकून अशी या ठिकाणी आयोजकांची आपल्याला सूचना येते. प्रेक्षकांनी जोपर्यंत करत नाही तोपर्यंत गाडी जिंकून अशी या ठिकाणी आयोजकांची आपल्याला सूचना येते. लांब करू सांग लांब पासून 10 मीटर थोडा या खूप तरी बाजूक राहा. करते या ठिकाणी 6वी गाडी पाहायला दिसते मैदानात. मंदार मंगेश करते यांची मैदानामध्ये गाडी पाहायला मिळेल. नक्कीच प्रेक्षकांनी सहकार्य करायचंय. लाईन आउट आपण नक्कीच करायचे पण लाईन आउट पासून किमान 10 फूट अंतर ठेवून आपली लाईन आउट करा. करते साहेब यांची या ठिकाणी गाडी मैदानामध्ये नक्कीच पाहायला मिळेल. पंचांच्या उपस्थितीत आणि इशाराने या ठिकाणी गाडी नक्कीच सुटेल. प्रेक्षकांनी सहकार्य करा. मंदार करते या ठिकाणी उपस्थित झालेत ना. सन्माननीय कुडाळ गावचे सुपुत्र यांची गाडी या ठिकाणी मंदार करते यांची पाहायला मिळते. म्हणून कोकणी बाहेर थोडासा या ठिकाणी बैलांना अडथळा होतो याची नोंद घ्या. प्रेक्षकांनी लांब उभे राहा. या ठिकाणी बैलांना या ठिकाणी घुमवण्याचा प्रयत्न करू नका. या ठिकाणी ट्रॅक सोडून गाड्या बाहेर जातात याची नोंद घ्या आणि लांब उभे राहायची नोंद घ्या. मंडळाने या ठिकाणी आपल्याला वारंवार सूचना करून सुद्धा आपण ऐकत नाही त्याची नोंद घ्या. नक्कीच आस्वाद तुम्ही घ्यायचा पण मंडळाला या ठिकाणी सहकार्य करा जेणेकरून बैलांना भुगू नका. या ठिकाणी लांब उभे राहा. सन्माननीय या जाणवली गावचे पोलीस पाटील सन्माननीय मोहनजी सावंत साहेब यांच्याशी या ठिकाणी आगमन होते. साहेब आपण व्यासपीठावर स्थानापन्न व्हायचं आहे. हॅलो थोडा वेळ जरा गाडी झुंपायची नाही याची नोंद घ्या. सन्माननीय पेडणेकर साहेब आपण थोडा वेळ गाडी झुंपू नका. कायच नाही ना गोरी लावून पेडणेकर साहेब आपण थोडा वेळ गाडी झुंपू नका. मंडळाची आपल्याला सूचना या ठिकाणी थोडा वेळ तुम्ही गाडी झुंपू नका. मंडळ पेडणेकर आपली गाडी झुंपू नका. या ठिकाणी आयोजकांची आपल्याला सूचना आहे गाडी झुंपू नका. या ठिकाणी थोडा वेळ थांबा. आता प्रेक्षक वर्गाने या ठिकाणी लाईन अतिशय लांब ठेवायची आहे जेणेकरून या ठिकाणी चालकांना या ठिकाणी अडथळा येऊन याची नोंद घ्या आणि आरडाओरडा करू नका जेणेकरून बैलांना भुजू नका. सहकार्य करायचं आहे. मंगेश शेट्टे यांची पुन्हा एकदा गाडी ट्रॅकवरती पाहायला मिळते. कुडाळ गावचे सुपुत्र यांची ही 6वी गाडी आजच्या या दिवसातील धावताना मैदानावरती नक्कीच पाहायला मिळणार. प्रेक्षक वर्ग कुणी आरड मारू नका. बैलांना भुगू नका या ठिकाणी आणि मंडळाला सहकार्य करा. लांब आपला ट्रॅक उभा करायचा आहे. बाहेर नाही गाडी
इथे कधी स्पर्धेतून बाद करण्यात येत आहे. सन्माननीय मिलिंद मेस्त्री साहेब यांचे सुद्धा या ठिकाणी आगमन होते. त्यांचं सुद्धा मंडळाच्या वतीनं हार्दिक स्वागत असेल. साहेब व्यासपीठावर स्थानापन्न व्हायचं आहे. त्यांचं सुद्धा या ठिकाणी पुष्पगुच्छ देऊन मंडळाच्या वतीनं स्वागत करण्यात येते. घाबरतोय की? या ठिकाणी करते साहेबांची गाडी ही 0.वरती आहे. नक्कीच बाद करण्यात आलेली होती मुलगा. दुसऱ्याही चान्सला आपण या ठिकाणी गाडीने माघार घेतल्यामुळे आपली गाडी या ठिकाणी बाद घोषित करण्यात आलेली आहे. आणि थोडा वेळ आता या ठिकाणी खेळ थांबवायचा आहे. या ठिकाणी गाडी जिंकून पेडणेकर साहेब आपण ट्रॅकवरती गाडी आणू नका. या ठिकाणी आयोजकांची आपल्याला सूचना येते. जोपर्यंत आयोजक सांगत नाही तोपर्यंत आपण गाडी जिंकू नये. आणि प्रेक्षक या ठिकाणी जोपर्यंत ट्रॅक पासून किमान 15 फूट लांब राहत नाही तोपर्यंत गाडी जिंकू नका अशी या ठिकाणी आयोजकांची सूचना येते. लाव ऊन कसला पुढे राहून पण दिसतं ना, पाठी राहून पण दिसतं. किती गर्दी पुढे गेल्या दोरीत बांधून एवढा सांगून दिली ती पाठी पुढे ना 5 फूट दोरी बांधून सुरुवातीपासून एंडपर्यंत प्रेक्षक वर्गांनी 15 फूट लांब अशी आपली लाईन आउट करायची आहे. लाईन आउट पासून ट्रॅक पासून 15 फूट लांब आणि मंडळाच्या कार्यकर्त्यांनी जाऊन शहानिशा केल्याशिवाय गाडी सोडणार नाही असं या ठिकाणी आयोजकांची सूचना येते. मंडळाच्या कार्यकर्त्यांनी संपूर्ण आपण या ठिकाणी जाऊन पाहणी करायचे. सन्माननीय या ठिकाणी जालवणी गावचे सुपुत्र सन्माननीय पोलीस पाटील सन्माननीय मोहनजी सावंत यांचे या ठिकाणी आगमन होते. या ठिकाणी मालवण तालुका प्रमुख महेश राणे यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी पुष्पगुच्छ यांचं स्वागत करण्यात येते. आणि मंडळाच्या कार्यकर्त्यांनी शहानिशा करा. किमान 15 फुटाचं अंतर असावं असं या ठिकाणी सूचना येते. लाईन आउट पासून 15 फुटाचं अंतर असावं अशी या ठिकाणी सूचना येते. किमान 15 फुटाची अंतर आहे की नाही याची आपण शहानिशा मंडळाने जाऊन केल्यानंतरच गाडी या ठिकाणी जिंकण्याची आपल्याला सूचना येईल. पेडणेकर साहेब आपण गाडी जिंकायची नाही म्हणून मंडळाची सूचना आली होती. सूचना आली होती जरा थांबा. थोडा वेळ पेडणेकर साहेब आपण थांबा. लाईन आउट बघून दिले. मंडळाच्या कार्यकर्त्यांनी लाईन आउट बघून येऊन आम्हाला या ठिकाणी सूचना करायचे. त्यानंतर गाडी सोडण्यात येईल याची सुरू दे. हा घ्या त्यासाठी गाडी घ्या. कृपया प्रेक्षकांनी शांतता राखायची आणि आस्वाद घ्यायचा जेणेकरून बैलांना या ठिकाणी भुजवण्याचा प्रयत्न करू नये. आणि ट्रॅक पासून 15 फूट लांब अंतर आपण लाईन आउट करायची नोंद घ्या. सहकार्य या ठिकाणी मंडळाला करायचं आहे. त्या गोष्टी गाडी घ्या. पेडणेकर साहेब आपली गाडी ट्रॅकला घ्या. सातवी गाडी या ठिकाणी पाहायला मिळते. संतोष उर्फ बाळा शंकर पेडणेकर. सातवी गाडी मैदानामध्ये नक्कीच या ठिकाणी प्रेक्षकांना पाहायला मिळेल. प्रेक्षक पुन्हा जवळ जाऊ नये. प्रेक्षक आपण सहकार्य करा.
प्रेक्षक गाडी आतमध्ये गेल्यानंतर पुन्हा तुम्ही जवळ येता लाईनच्या. मंडळाला सहकार्य करा, लांब उभे राहा आणि आजचा आनंद नक्कीच घ्या. हॅलो, गाडी आपल्या दिशेने येत आहे. प्रेक्षक वर्ग लाईनपासून लांब राहा आणि आस्वाद नक्कीच घ्या. प्रेक्षक वर्ग गडबड गोंधळ करू नये याची नोंद घ्या. ट्रॅक पासून ठराविक अंतर ठेवा याची नोंद घ्या. थोडा वेळ आता राजू बाबू तुम्ही आता सांगणंच नाही घेऊन टायमिंग फक्त सांगतो आम्ही हा हिचा एक मिनिट 41 सेकंद 88 पॉइंट. एक मिनिट 41 सेकंद 88 पॉइंट. बैल दुखतले असे आहे ना सायलेन्सिंग शिवाय घेऊन या आता गपचूप तिकडे राहणार समोर गेल्या ट्रॅक सोडतो बैल भुकता तो आवाज सकाळी बघलो येताना सुद्धा एक नंबर आहे
1 मिनिट 19 सेकंद 22 पॉइंट. 1 मिनिट 19 सेकंद 22 पॉइंट. त्यानंतर संजय रामचंद्र साटम आपली गाडी ट्रॅकला घ्या. संजय रामचंद्र साटम. संजय रामचंद्र साटम गाव कुंडा यांची गाडी बागवे यांची कुंड्याची आली. शिरवणे संजय रामचंद्र साटम शिरवणे आपली गाडी ट्रॅकला घ्या. गोठणे यांची गाडी आहे. काहीतरी करा त्या हॉटेल या गाडीचा नंबर आहे 2 मिनिट 6 सेकंद 7 पॉइंट. हॅलो दुर्गेश दिलीप हवलकर आपली गाडी ट्रॅकला घ्या. सर आपला स्कोर या ठिकाणी सांगा. काउंटिंग 2 मिनिट 6 सेकंद 7 पॉइंट. जे व्यासपीठावरती इतर कार्यकर्ते त्यांनी व्यासपीठावर सोडून जरा खालती उभं राहायचं. व्यासपीठावरती जे इतर कार्यकर्ते आहेत त्यांनी कृपया व्यासपीठ सोडून खाली उभं राहायचं.
हवलकर आपली गाडी ट्रॅकला घ्या. सन्माननीय दिलीप हवलकर आपली गाडी ट्रॅकला घ्या आणि व्यासपीठावरून खाली करायचं या ठिकाणी असणार. सन्माननीय आमदार साहेब नितेशजी राणे साहेब यांच्या या ठिकाणी आगमन होते. त्यांचं या ठिकाणी मंडळाच्या वतीनं हार्दिक स्वागत असेल. आपण व्यासपीठावरून बाकीच्या कार्यकर्त्यांनी खालती जायचं ते नोंद घ्या. व्यासपीठ खाली करून ठेवायचं. या ठिकाणी थोड्याच वेळात सन्माननीय नितेशजी राणे साहेब यांचं आगमन होते. नक्कीच ही बैलगाडीची स्पर्धा या ठिकाणी कोकण गाईच्या माध्यमातून प्रेक्षकांना पाहायला मिळत आहे. सन्माननीय कोकण 7 यांच्या माध्यमातून ही लाईव्ह स्पर्धा आपल्याला पाहायला मिळते, याची नोंद घ्या. कोकण 7 लाईव्ह अशी या ठिकाणी स्पर्धा या ठिकाणी पाहायला आपल्याला मिळते, याची नोंद घ्या. आता थोड्याच वेळात या ठिकाणी सन्माननीय आपल्या कोकणचे सर्व सन्माननीय आमदार नितेशजी राणे साहेब यांचं या ठिकाणी आगमन होते. हवलकर आपली गाडी ट्रॅकला घ्या. हवलकर दिलीप हवलकर आपली गाडी ट्रॅकला घ्या. सन्माननीय दिलीप हवलकर आपली गाडी ट्रॅकला घ्या. हॅलो, दिलीप हवलकर दिलीप हवलकर आपली गाडी ट्रॅकला घ्या. कृपया वारंवार आपल्याला सूचना होते या ठिकाणी आपली गाडी ट्रॅकवरती घ्या. दिलीप हवलकर आपली गाडी त्वरित ट्रॅकवरती घ्या. Ha ha ha!
किती जेवले हो ते हँग सांगा सगळ्या सांगा सांगा तुमचं बसा काय काम पहिले भरलं किती 50. झाले का हो कमेंट करा गाडी शोध गुरुनाथ वैभव साटेलकर आपली गाडी तयार ठेवायची आहे. कोसरगाव पर्यंत नका आता फोन केला बंगलो घर काय आहे
हो नाहीतर येऊ शकतो आता नंबर चालू आहे हो नंबर चालू हॅलो, आताच्या गाडीचा टायमिंग आहे 2 मिनिट 1 सेकंद 85 पॉइंट. 2 मिनिट 1 सेकंद 85 पॉइंट. मालक आपण या गाडीचा स्कोर लक्षात ठेवायचा. गुरुनाथ वैभव साटेलकर, आपण गाडी ट्रॅकला घ्या. चालेल ना सगळी बघायला उठून जाऊ. सावंत साटेलकर साहेब आपली गाडी ट्रॅकला घ्या. गुरुनाथ वैभव साटेलकर, गाडी ट्रॅकला घ्या. या ठिकाणी आता थोड्याच वेळात सन्माननीय आपल्या कोकणचे सर्व या ठिकाणी नितेशजी राणे साहेब यांचं थोड्याच वेळात आगमन होतंय, याची नोंद घ्या. सर्व मान्यवरांनी या ठिकाणी उपस्थित राहायचं. आता थोड्याच वेळात सन्माननीय आपल्या कोकणचे सर्व या ठिकाणी सन्माननीय नितेशजी राणे साहेब यांचं या ठिकाणी आगमन होतंय. त्याचप्रमाणे सन्माननीय उदयजी सामंत साहेब, तसेच उद्योग मंत्री उदयजी सामंत साहेब, तसेच रवींद्र फाटक साहेब यांचं सुद्धा या ठिकाणी आगमन होतं. त्यांचंही सन्माननीय महाराष्ट्र राज्याचे उद्योग मंत्री सन्माननीय लोकप्रिय असे उदयजी सामंत साहेब आणि रवींद्रजी फाटक साहेब यांचं थोड्याच वेळात ते आगमन होणार आहे. शिवसेना शाखा कणकवलीच्या वतीनं आणि सर्व रसिक प्रेक्षकाच्या वतीनं त्यांचं हार्दिक स्वागत. सर्व रसिक प्रेक्षकांना सूचना आहे की त्यांचं इथे आगमन झाल्यानंतर टाळ्याच्या गजरात त्यांचं स्वागत करायचं आहे. सर्व रसिक प्रेक्षकांसाठी ही सूचना आहे. आताच्या गाडीचा टायमिंग आहे 1 मिनिट 27 सेकंद आणि 31 पॉइंट. हॅलो साहेब, पुन्हा सांगा.
1 मिनिट 27 सेकंद आणि 31 पॉईंट. अभिमानाने का आपण ना 5 मिनिटांनी राज्यस्तरीय चालू झाली का सांगा. हा बोला गाडी काढून द्या. या ठिकाणी आपल्या कोकणाचे सर्व सन्माननीय श्री आमदार नितेशजी राणे साहेब यांचे या ठिकाणी आगमन होते. या ठिकाणी मंडळाच्या वतीने हार्दिक स्वागत आहे. या ठिकाणी सर्व सन्माननीय नितेशजी राणे साहेब यांचे या ठिकाणी आगमन झालेलं आहे. सन्माननीय नितेशजी राणे साहेब यांचं या ठिकाणी स्वागत करतील. सन्माननीय शिवसेना तालुका प्रमुख भूषणजी परुळेकर यांच्या शुभ हस्ते यांना पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात येते. सन्माननीय भूषणजी परुळेकर साहेब यांच्या शुभ हस्ते सन्माननीय संदीप सावंत यांचं सुद्धा स्वागत करण्यात येते. सन्माननीय संदीप सावंत साहेब यांचं पण या ठिकाणी पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात येते. सन्माननीय भूषणजी परुळेकर साहेब यांच्या शुभ हस्ते. साहेब आपली ट्रॅकला गाडी घेऊन ठेवा. नाही चालू आहे अवधूत राणे साहेब आपली गाडी तयार ठेवा. अजून अवधूत राणे ट्रॅकला गाडी घ्या. अवधूत राणे कंटोनी आपली गाडी ट्रॅकला घ्या. अवधूत राणे गाडी ट्रॅकला घ्या. यानंतर वैभव पालव आपली गाडी तयार ठेवायची आहे, जेणेकरून विलंब होण्याची नोंद घ्या. वैभव पालव यानंतरची गाडी आपण तयारी करायची आहे. वैभव पालव वैभव पालव आपली सुद्धा गाडी तयार ठेवायची आहे. अवधूत राणे आपली गाडी ट्रॅकला तोडून घ्या. स्पर्धेतली 13वी नंबरची गाडी मैदानात नक्कीच धुळे उडवताना दिसतली. देव बरा करू गाववाल्यानं मैदान खाली करूचं असा नक्कीच मोठं एक नाव असणारं कणकवली गावचं आमच्या सुपुत्र अवधूत राणे मैदानात धुळे उडवताना दिसतलो. नक्कीच कोण जिंकलो कोण हरतलो येणारी येळ आणि येणारं काय सांगतलो. 13व्या नंबरची गाडी मैदानात नक्कीच धावताना दिसतली, धुळे उडवताना दिसतली. अवधूत राणे
अवधूत राणे आपली गाडी लवकरात लवकर मैदानात घ्यायची असा, नाहीतर मालवणीत एक म्हण असा, अति झाला गावात आणि पाठ फुगला देवाचा, अशी परिस्थिती झाली असा. 4 वेळा तुमका आम्ही सूचना देऊन सुद्धा गाडी मैदानात येत नाही. नक्कीच मैदानात गाडी घ्यावा, कारण कसं असतात, लोक असतात, बाजार असतात, तोपर्यंत आपण आपले बाजार करतो असताना ते पावडर लावून बाजार अनुदान जातो, अशी परिस्थिती असा. त्यामुळे बाजार अनुदानाच्या आधी पावडर लावून घ्यायची असता. त्यामुळे आपली तयारी अगोदर तयार करून घ्यायची असता. नक्कीच पुन्हा एकदा मैदानात गाडी येताना दिसता अवधूत राणे. दोन गाडी तयार दोन्ही तयार कल्याण साहेब आपली पण गाडी तयार ठेवा. त्वरित गाडी मैदानात घेवा. तर मालवणीत एक म्हण असा, नाहीतर मालवणी काय मराठी काय नाही मराठी मालवणी घ्या लवकर घ्या. अवधूत राणे आपली गाडी मैदानात घ्यावा, नाहीतर मालवणीत म्हण असा, कंदिलीला इज्जत आणि भोंगडा राहायला भिजत, अशी परिस्थिती झाली आहे. पुढची गाडी तयार असा, लवकरात लवकर गाडी ट्रॅकवर घ्यायची असा. होऊया माझा मन आणि गावा आधी सण, अशी परिस्थिती झाली आहे. प्रेक्षकांका कोण जिंकलो कोण हरतलो येणारी नक्कीच सांगतली. नक्कीच ढोल होताना मैदानात जाणवीच्या अवधूत राणे कणकवली. पालवे साहेब आपली पण गाडी तयार ठेवा. वैभव पालवे साहेब आपली गाडी तयार ठेवायची आहे. हॅलो पालवे साहेब आपली गाडी तयार ठेवायची आहे. नक्कीच आपल्या आल्यानंतर नंबराची नोंद घ्या. या स्पर्धेसाठी प्रथम वर्षीच यावर्षी जानोद गावामध्ये बैलगाडी स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं. या स्पर्धेच्या निमित्तानं सन्मान्य सर्व आपल्या कोकणचे सुपुत्र आपले लाडके नेते या ठिकाणी सन्मान्य नितेशजी राणे साहेब यांचं या ठिकाणी नक्कीच गाडी आल्यानंतर आपल्याला मनोगत व्यक्त या ठिकाणी करतील. आताच्या गाडीचा टायमिंग आहे 1 मिनिट 20 सेकंद 34 पॉईंट. यानंतर या ठिकाणी सन्मान्य आपल्या कोकणचे सुपुत्र आपले लाडके या ठिकाणी सन्मान्य नितेशजी राणे साहेब या ठिकाणी आपल्या थोडं 2 मिनिटं या ठिकाणी मनोगत व्यक्त करतील. शिवसेना कणकवली विभाग आयोजित या बैलगाडी स्पर्धेच्या निमित्ताने उपस्थित असलेले मेजर सावंतसाहेब, आमचे कणकवलीचे शिवसेनेचे तालुकाध्यक्ष परुळेकर, आमचे दामू सावंत, उपस्थित असलेले शिवसेनेचे सर्वसामान्य पदाधिकारी, आमच्या भारतीय जनता पक्षाचे मंडळाध्यक्ष मिलिंद मिस्त्री, उपस्थित असलेले सर्व माझे तरुण मित्रांनो,
शिवसेना कणकवली आयोजित बैलगाडी स्पर्धेच्या या प्रथम वर्षी मी माझ्या आवर्जून शुभेच्छा देण्यासाठी इथे आलेलो आहे. राज्यामध्ये शिवसेना भारतीय जनता पक्षाचं सरकार आहे आणि त्यामुळे आम्ही सगळेजण एकत्र मिळून जनतेच्या विविध विकासक विधायक सामाजिक उपक्रमासाठी आम्ही सगळेजण एकत्र खांद्याला खांदा लावून काम करतोय. आज या तरी आमंत्रण आमच्या दामू सावंतजीने सकाळीच दिलं, पण त्यांच्या आणि आमचे घरगुती संबंध असल्यामुळे एवढा उशिरा आमंत्रण मिळालं तरी पण मी वेळेत पोचलो. कारण का शेवटी आम्ही सगळेजण कोकणाच्या आणि सिंधुदुर्गाच्या विकासासाठी माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब असो किंवा आमचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असो, सगळ्या दोघांच्याही नेतृत्वाखाली आम्ही सगळेच कार्यकर्ते काम करतोय. अपेक्षा एवढीच आहे की जशा ह्या स्पर्धेच्या निमित्ताने आपण एकत्र आलेलो आहे त्याच सारख्या येणाऱ्या सगळ्याच बाबतीमध्ये कोकणाच्या विकासासाठी आपण सगळेजण एकत्र अशाच खांद्याला खांदा काम करूया. कोणीही किती जुन्या नवीन आठवणी काढून नगरमध्ये कांड्या टाकल्या तरी त्याचा काही फरक तुम्हाला पडता कामा नये आणि आपण सगळेजण कोकणाच्या विकासासाठी असंच एक दुसऱ्याला सहकार्य करूया एवढंच या निमित्ताने सांगतो आणि रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. गाडी या ठिकाणी सुट्टे ट्रॅक खाली करायचं आहे. प्रेक्षकांना सूचना आहे, ट्रॅक वरून बाजूला व्हायचं. गाडी
संदेश लक्ष्मण परत आपली गाडी तयारी ठेवायची आहे. या ठिकाणी पालव साहेबांची गाडी समालोचन कक्षाच्या दिशेने येताना पाहायला मिळते. ट्रॅक मोकळा ठेवा, प्रेक्षक सहकार्य मंडळाला करायचं. या ठिकाणी ट्रॅक मोकळा ठेवायचा आहे. या ठिकाणी पालव साहेबांची गाडी समालोचन कक्षाच्या दिशेने या ठिकाणी पाहायला मिळते. येताना 14वी गाडी या ठिकाणी मैदानात धावताना दिसते. अच्छा 19 गाड्या आहे. 19 गाड्या आहे. 19 टोटल बाकी आहे. चौदा झाली तुमची गाडी या ठिकाणी परत आपली गाडी ट्रॅकला घ्या. साहेब आपला टायमिंग सांगा, स्कोर सांगा. स्कोरर माहीत या ठिकाणी पंच स्कोररचं माहीत द्या ना. पंचांचं स्कोररचं माहीत द्या. साहेब आपला 2:20:63 असा स्कोर होता, याचा नोंद घ्या. 2:20:63. सुधीर सीताराम शिरशेकर आपली गाडी तयार ठेवायची आहे. सुधीर सीताराम शिरशेकर. संदेश लक्ष्मण परत यांची गाडी ट्रॅकवरती पाहायला मिळते. या ठिकाणी आजच्या या स्पर्धेतील ही 16वी गाडी असेल, 15वी गाडी. पाठी गाडी परत
शिरसेकरांनंतर अमोल शांताराम गुरुनाथ खाटेलकर आपणही तयार राहायचंय. शांताराम गुरुनाथ खाटेलकर शिरसेकरांनंतर आपला नंबर याची नोंद घ्या आणि तयार राहायचं आपण. कोण गाण्याचं ऐकत नाही. तू बोलत राहू काय होतं. यानंतर गाडी इतिहासाचे पाहायला मिळेल सुधीर सीताराम शिरसेकर आणि साटेलकर साहेब आपली पण गाडी तयार ठेवायची आहे जेणेकरून विलंब होण्याची नोंद घ्या. पालव साहेबांची या ठिकाणी गाडी समालोचन कक्षाच्या दिशेने येताना पाहायला मिळते. परब साहेबांची दोन मिनिट 6 सेकंद 97 पॉइंट. 2 मिनिट 6 सेकंद 97 पॉइंट. शिरसेकर साहेब आपली गाडी ट्रॅकला घ्या. सुधीर सीताराम शिरसेकर साटेलकर साहेब आपली गाडी तयार ठेवा. हो देऊ घेऊ असं सांगा. जिल्हास्तरीय परिषद 1 मिनिट 34 सेकंद 69 पॉइंट. 1 मिनिट 34 सेकंद 69 पॉइंट. साटेलकर साटेलकर गुरुनाथ साटेलकर आपली गाडी ट्रॅकला घ्या. गुरुनाथ साटेलकर त्यानंतर अमोल सुधाकर ठाकूर आपली सुद्धा गाडी तयार ठेवायची आहे. अमोल सुधाकर ठाकूर साटेलकर गुरुनाथ साटेलकर आपली गाडी ट्रॅकला घ्या. गुरुनाथ साटेलकर गाडी नंबर 13 आपली गाडी तुरीच्या ट्रॅकला घ्या.
अमोल सुधाकर ठाकूर आपली सुद्धा गाडी तयार ठेवायची आहे. खेळायला विलंब होऊन याची नोंद करा. स्पर्धेला विलंब होऊन याची नोंद करा. पण या ठिकाणी पुढील गाडी सुद्धा तयार ठेवायची आहे. चटेलकर आपली गाडी ट्रॅकला घ्या. सुधाकर चटेल पुन्हा सीताराम गुरुनाथ साटेलकर आपली गाडी साटेलकर साहेबांची गाडी या ठिकाणी आपल्या तयारीच्या त्या सुटली या ठिकाणी पाहायला मिळते. नक्कीच प्रेक्षकांनी या ठिकाणी सहकार्य करायचं आहे. ट्रॅक पासून लांब राहायचं आहे. नक्कीच वायूच्या वेगाने या ठिकाणी गाडी मैदानावर पळताना पाहायला मिळते. प्रेक्षक वर्ग आपण ट्रॅक पासून लांब उभं राहायचं आहे. दामू दामू ते काम अठराच्या पाठी किती नंबर 18च्या पाठी खायची आहे साहेब गाडी. कोणची गाडी 18 गाडीची मागची गाडी कोणती कसली अमोल सुधाकर ठाकूर आपली गाडी तयार ठेवा. 19 ना अमोल सुधाकर ठाकूर स्वयंभू वळणार गाडी तयार ठेवायची आहे. 19 एक मिनिट 38 सेकंद 19 पॉइंट. 1 मिनिट 38 सेकंद 19 पॉइंट. सन्माननीय जानेवाली गावचे सेक्रेटरी सन्माननीय माजी सरपंच अशोकजी राणेसाहेब यांचं सुद्धा या ठिकाणी पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात येत आहे. सन्माननीय एम सावंत यांच्या शुभ हस्ते पुष्पगुच्छ देऊन या ठिकाणी स्वागत करण्यात येते. सन्माननीय अशोक राणेसाहेब आपण व्यासपीठात यायचे. अमोल ठाकूर आपली गाडी ट्रॅकला घ्या. अमोल ठाकूर आणि त्यानंतर स्वयंभू रवनाथ कंपनी पण आपली गाडी तयार ठेवा. अमोल ठाकूर गाडी आपली ट्रॅकला घ्या. हिला वेळ करू नका. सन्माननीय अशोकजी राणेसाहेब यांचं या ठिकाणी पुष्पगुच्छ देऊन स्वागत करत आहेत. सन्माननीय एम सावंत यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात येते. अमोल ठाकूर गाडी आपली ट्रॅकला घ्या. या ठिकाणी सन्माननीय माजी सरपंच असरोलीचे मकरंद राणे यांचं या ठिकाणी आगमन ते व्यासपीठावर साहेब आपण या ठिकाणी यायचं आहे. त्यांचं स्वागत या ठिकाणी शेखर राणे यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी स्वागत करण्यात येते. मकरंद राणे साहेब आपण व्यासपीठात या. सन्माननीय भास्कर राणे साहेब आपण व्यासपीठावर यायचं आहे. सन्माननीय भास्कर राणे साहेब आपण व्यासपीठावर या. सन्माननीय दिलीप राणे साहेब आपण सुद्धा व्यासपीठावर यायचं आहे. सन्माननीय दिलीप राणे माजी सरपंच जाणवली आपण व्यासपीठावर या साहेब. ठाकूर साहेब आपण गाडी ट्रॅकला घ्या. कारण वारंवार आपल्याला या ठिकाणी सूचना होते. मालवणी भाषेत एक म्हण असा काय नाही कळत आणि डोकं गेलं महाराज अशी परिस्थिती झाली आहे. वारंवार आपल्याला काय सूचना होता आपण लगेच गाडी ट्रॅकला घ्यायची आहे. ठाकूर साहेब आपली गाडी ट्रॅकला घ्या.
ती गाडी सुटल्यावर तुम्हाला सूचना देण्यात आली होती, ती नोंद घ्या. पहिली गाडी सुटण्याच्या पूर्वी आपल्याला सूचना देण्यात आली होती, आपली गाडी त्वरित ट्रॅकला घ्या. सन्माननीय सौ राजश्री राजेश मॅडम, आपण सुद्धा व्यासपीठावरती या ठिकाणी यायचं. सन्माननीय माई पडळकर यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी त्यांचं पण स्वागत होते. राणी मॅडम, आपण व्यासपीठावरती यायचंय. ठाकूर साहेब, आपण गाडी ट्रॅकला घ्या. त्याच्यासाठी ते एक नंबरचे जिल्हास्तरीय 17 आले, 19 आता किती पळाले? आता पळतली 19 आहे ना, 18 पळतली. अमोल ठाकूर पळताना किती नंबर लागले बघा? अमोल ठाकूर 18. अमोल नगर 18, 18 पळते. अमोल ठाकूर 18 आणि 19 स्वयंभू. सन्माननीय रमेश राणे ग्रामपंचायत सदस्य, आपण व्यासपीठावरती या. सन्माननीय रमेश राणे, आपण व्यासपीठावरती यायचंय. ठाकूर साहेब, आपली वारंवार या ठिकाणी गाडी
गाडी ट्रॅकला अनेक स्पर्धेमध्ये जिल्हास्तरीय राज्यस्तरीयवरती अतिशय आपला नाव अजून एक हळवल अतिशय आणि कणकवलीचं नाव रोहन करणारी रोशन करणारी अशी ही हळवलगावची ठाकूर साहेबांची गाडी या ठिकाणी पाहायला मिळाली. आणि यानंतर स्वयंभू रवाना आपली गाडी ट्रॅकला घ्या. बाबूभाई पेडणेकर आपली सुद्धा गाडी तयार ठेवा. बाबूभाई पेडणेकर आणि तेलंग यानंतरच्या गाड्या तयार ठेवायच्या आहेत. बाबूभाई पेडणेकर आणि तेलंग. ही सुद्धा गाडी एक मोठ्या स्पर्धेतून भाग घेणारी गाडी पाहायला मिळते. स्वयंभू रवानाथ लोक मागे राव आहे म्हणजे तुम्ही बघा प्रेक्षकांना सूचना आहे. स्वयंभू रवाना गाडी समालोचन कक्षाच्या दिशेने येते. ट्रॅक खाली करायचा आहे. गाडी समालोचनच्या कक्षाच्या दिशेने येत आहे. ट्रॅक खाली करा. म्हणजे याला सहकार्य करा. एक मिनिट 22 सेकंद 78 पॉइंट. 1 मिनिट 22 सेकंद 78 पॉइंट. बाबूभाई आपली गाडी ट्रॅकला घ्या. बाबूभाई पेडणेकर आपली गाडी ट्रॅकला घ्या. बाबूभाई पेडणेकर आपली गाडी ट्रॅकवरती घ्या. जिल्ह्याचा कट सांगा. जिल्ह्याचा बाबूभाई पेडणेकर आणि तेलंग या दोन गाड्या जिल्ह्याच्या अजून बाकी आहेत. बाबूभाई पेडणेकर आपली गाडी ट्रॅकवरती घ्या. दोन गाड्या जिल्ह्याचे दोन फळाचे हे दोन जिल्हा स्तरावरती दोन गाड्या बाकी आहेत. बाबूभाई पेडणेकर आणि अंतिम गाडी असेल ती तेलंग. हे दोन गाड्या बाकी आहेत जिल्हा स्तरावरती. राज्य स्तरावरती 13 गाड्या असतील आणि जिल्हा स्तरावरती अजून 2 गाड्या बाकी आहेत. बाबूभाई पेडणेकर आपली गाडी ट्रॅकला घ्या आणि तेलंग आपली सुद्धा गाडी तयार ठेवायची आहे. जिल्हा स्तरावर सेकंड लास्ट ही गाडी मैदानावरती पाहायला मिळेल. बाबूभाई तेलंग आपली गाडी बाबूभाई आपली गाडी ट्रॅकला घ्या आणि तेलंग सुद्धा आपली गाडी तयार ठेवा.
घेतलात ना का तुम्ही घेतलात ना का नाव मोटरसायकल सामान आता क्या मागायचा सोडा ना पुढे पुढे नंबर आता गेल्यामुळे आता बरं म्हटलं सगळे करून गेले असते ना वेळ झाला हॅलो, बाबूभाई पेडणेकर यांची गाडी मैदानामध्ये पाहायला मिळते. बाबूभाई पेडणेकर यांची गाडी मैदानामध्ये पाहायला मिळते. मला वाटतं गाडी तळाची असू शकते. ही नक्कीच मैदानामध्ये बाबूभाई पेडणेकर यांची गाडी पळताना पाहायला मिळते. प्रेक्षकांनी लांब राहायचं आहे, ट्रॅक सोडून बाजूला राहायचं आहे, मंडळाला सहकार्य करायचं आहे. तेलिंग साहेब आपली गाडी तयार ठेवा. तेलिंग साहेब आपली गाडी तयार ठेवायची आहे. नंतर विलंब करून याची नोंद घ्या. बाबूभाई पेडणेकर यांची गाडी मैदानामध्ये पळताना पाहायला मिळते. या ठिकाणी ट्रॅक क्रॉस करून नक्कीच रिटर्नच्या परतीच्या वाटेला पाहायला मिळते. सर्व प्रेक्षकांना सूचना आहे की या ठिकाणी गाडी रिटर्नच्या दिशेने येताना पाहायला मिळते. ट्रॅक खाली सोडायचा आहे, या ठिकाणी मोकळा ठेवायचा आहे, मंडळाला सहकार्य करायचं आहे. त्याचप्रमाणे कर्मळे माजी सरपंच सन्मानित संदेश सावंत यांच्यासह या ठिकाणी आगमन होते. त्याला व्यासपीठावरती यायचे आहे. माजी सरपंच कर्मळे या ठिकाणी बाबूभाई यांची गाडी येते. टायमिंग साहेब बघा, 2 मिनिट 28 सेकंद 50 पॉइंट. 2 मिनिट 28 सेकंद 50 पॉइंट. प्रकाश नारायण तेलंग अंतिम गाडी असेल या राज्य जिल्हास्तरीय अंतिम गाडी. तेलंग साहेब आपली गाडी ट्रॅकला घ्या. तेलंग साहेब आपली गाडी ट्रॅकला घ्या. अंतिम गाडी असेल जिल्हा सन्माननीय
कंगळगावचे सुपुत्र माजी सरपंच संदेश सावंत यांचं या ठिकाणी आगमन होते. त्यांचं सुद्धा व्यासपीठावरती पुष्पगुच्छ देऊन या ठिकाणी एम सावंत यांच्या शुभ हस्ते त्यांना पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात येते. त्याचप्रमाणे तेजस सावंत यांनी सुद्धा व्यासपीठावरती यायचंय. सन्माननीय तेजस सावंत यांचं सुद्धा या ठिकाणी एम सावंत यांच्या शुभ हस्ते पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात येईल. तेजस सावंत आपण सुद्धा व्यासपीठावरती यायचंय. तेलंग आपली गाडी त्वरित ट्रॅकला घ्या. अंतिम ही गाडी असेल जिल्हा स्तरावरील शेवटची गाडी असेल. तेजस सावंत यांच्याशिवाय या ठिकाणी एम सावंत यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात येत आहे. ग्रामपंचायत सदस्य तरंगडे तेजस सावंत यांचे स्वागत या ठिकाणी एम सावंत करत आहेत. हॅलो, आता ज्या राज्यस्तरीय पाहण्यासाठी दोन नवीन गाड्या आल्या आहेत त्यांनी कृपया नाव द्यायची आहे. राज्यस्तरीय पाहण्यासाठी जे दोन गाड्या नवीन आल्या आहेत त्यांनी आपली नावं यायची इथे द्यायची आहे. जिल्हा स्तरावरील अंतिम गाडी या ठिकाणी धावून आल्यानंतर या ठिकाणी राज्य स्तरावरती या ठिकाणी बैलगाडी स्पर्धेची सुरुवात होईल. या ठिकाणी पहिली गाडी असेल ती श्रीपाद कृष्णा गाईक. पहिली गाडी असेल श्रीपाद कृष्णा गाईक. दुसरी गाडी असेल चैताली शरद ठाकूर. तिसरी गाडी असेल संदीप लहू ठाकूर. चौथी गाडी असेल किरण प्रकाश आजगावकर. पाचवी गाडी असेल सूरज विठ्ठल सावंत. सहावी गाडी असेल अनुराग वाटवे. त्यानंतर सातवी गाडी असेल जगन्नाथ बाळकृष्ण कदम. आठवी गाडी असेल निलेश अंकुश भुंगेकर. नववी गाडी असेल आदित्य विनोद वंजू राजापूर. तसेच 10वी गाडी असेल अशोक सहदेव धुळे. त्याचप्रमाणे 11वी गाडी असेल प्रसाद मारुती साटम. अशी 11 गाड्या या राज्य स्तरावरील असतील याची नोंद घ्या. जिल्हा स्तरावरील अंतिम गाडी तेलंग साहेब आपली गाडी ट्रॅकला घ्या. राज्य स्तरावरती 11 गाड्या या मैदानात 11 गाड्या या ठिकाणी नावं आलेल्या 2 गाड्यांची अजून नावं यायची आहेत. आपली कुठे या ठिकाणी नाव नोंदणी करा. ज्या 2 गाड्या उपस्थित आहेत त्यांनी आपली नावं नोंदणी करा. अंतिम गाडी जिल्हा स्तरावरील तेलंग आपली गाडी ट्रॅकला घ्या. आपल्याला गाडी सुटण्यापूर्वी सूचना देण्यात आली होती याची नोंद घ्या. पहिली गाडी सुटण्याच्या पूर्वी आपल्याला सूचना देण्यात आली होती त्वरित गाडी ट्रॅकला घ्या. राज्य स्तरावरती 13 गाड्या असतील. तेलंग साहेब आपली गाडी त्वरित ट्रॅकवरती घ्या. वारंवार आपल्याला सूचना होते. गाडी सुटण्यापूर्वी आपल्याला सूचना दिली होती याची नोंद घ्या. यानंतर राज्य स्तरावरती स्पर्धा सुरू होईल आणि पहिली गाडी असेल ती श्रीपाद कृष्णा गाईक आणि 2 नंबर गाडी असेल ती चैताली शरद ठाकूर. आपल्या सुद्धा गाड्या तयार ठेवायच्या आहेत. त्वरित गाडी या ठिकाणी स्पर्धा सुरू होण्याची नोंद घ्या. गाडी आपली ट्रॅकला घ्या. तेलंग साहेब कृपया मंडळाला सहकार्य करा. गाडी सुटण्यापूर्वी आपल्याला सूचना दिली होती. मंडळाला सहकार्य करा. गाडी त्वरित ट्रॅकवरती या. यानंतर 13 गाड्या मैदानात धावण्याच्या बाकी आहे त्याची नोंद घ्या. तेलंग साहेब आपली गाडी त्वरित ट्रॅकला घ्या. यानंतर 13 गाड्या अजून धावणे बाकी आहे त्याची नोंद घ्या राज्य स्तरावरील.
करून पाठवा ना. हेच चालणार आहे तेलंग साहेब आपली गाडी थोडक्या ट्रॅकला घ्या. वारंवार आपल्याला या ठिकाणी सूचना होते. यानंतर 13 गाड्या धावणे बाकी आहे, त्याची नोंद घ्या राज्यस्तरावरील. वारंवार आपल्याला सूचना करून सुद्धा आपण गाडी ट्रॅकवरती घेत नाही याची नोंद घ्या. त्यानंतर राज्यस्तरावरील सुद्धा गाड्यांनी तयारीत राहायचं आहे. पहिली गाडी असेल श्रीपाद कृष्णा बाईक आणि चैताली शरद ठाकूर या 2 गाड्यावाल्याने तयार राहायचं आहे. जिल्हास्तरीय अंतिम गाडी थोडी त्या ट्रॅकला घ्या. तेलंग साहेब आपली गाडी थोडी ट्रॅकला घ्या. कृपया मंडळाला सहकार्य करा. वारंवार आपल्याला सूचना करून सुद्धा आपण गाडी ट्रॅकला घेत नाही. पहिली गाडी सुटण्यापूर्वी आम्ही तुम्हाला सूचना दिली होती याची नोंद घ्या आणि मंडळाला सहकार्य करा. प्रत्येक गाडीवाल्याला सूचना अशी दिलगिरी या ठिकाणी चालणार नाही याची नोंद घ्या. प्रत्येकाने नाव घेतल्यानंतर आपली गाडी मैदानामध्ये आली पाहिजे याची नोंद घ्या. जिल्हा स्तरावरील शेवटची गाडी अंतिम गाडी ही असेल तेलंग साहेबांची या ठिकाणी पाहायला मिळते. अंतिम सांगता घालणारी या ठिकाणी जिल्हा स्तरावरील ही शेवटची गाडी पाहायला मिळते. प्रेक्षकांनी हुलडबाजी गोंधळ करू नये. कृपया प्रेक्षकांनी ट्रॅक पासून लांब राहायचं आणि हुल्लड गोंधळबाजी करू नये याची नोंद घ्या. सांगतो देतो राज्यसभेत 2 गाडीवाल्यांना दोन गाड्यांची जी नावं या ठिकाणी नोंद करायची आहे. कृपया या ठिकाणी आपली नावं नोंदणी करा. अंतिम पुकार असेल नाहीतर 11 गाड्या या ठिकाणी गृहीत धरल्या जातील याची नोंद घ्या. ज्यांची 2 नावं घालायची आहेत त्यांनी 2 नावं आपल्या ठिकाणी जमा करायची आहेत. आपली नावं नोंदणी करायची आहे. राज्यस्तरावरील 2 नावं या ठिकाणी लिहायची आहेत आणि ती आपली नावं या ठिकाणी नोंद करायची आहेत. ती या ठिकाणी नोंद करून जावा. जर 5 मिनिटांमध्ये या ठिकाणी आपली नावं नोंदणी केली नसेल तर 11 गाड्या या ठिकाणी खेळवल्या जातील राज्यस्तरावरती याची नोंद घ्या. 5 मिनिटाच्या वरती 1 मिनिट जरी झालं असेल तरी आपली नोंदणी या ठिकाणी होणार नाही अशी मंडळाची सूचना आहे. हॅलो प्रेक्षकांनी हुल्लड मारू नये. प्रेक्षकांनी शांतता राखावी. प्रेक्षकांनी शांतता राखा. प्रेक्षक शांतता राखा. राज्यस्तरावरील पहिली गाडी श्रीपाद कृष्णा बाईक
या ठिकाणी तेलंग यांची गाडी अर्ध्या ट्रॅकवरून पाठी येताना पाहायला मिळते. हुंडेबाजी प्रेक्षकांनी करू नये. कृपया प्रेक्षक वर्ग हुंडेर मारू नये. या ठिकाणी तेलंग यांची गाडी बाद होते. आजच्या दिवसातील ही दुसरी गाडी असेल. या ठिकाणी अर्ध्या ट्रॅकवरून त्यांना पाहायला मिळते. तेलंग यांची गाडी अर्ध्या ट्रॅकवरून पाठी येताना दिसते. राज्यस्तरावरील श्रीपाद कृष्णाबाई आपली गाडी तयार ठेवायची आहे. हॅलो, राज्यस्तरावरती 11 गाड्या या ठिकाणी धावणार. एक म्हणजे श्रीपाद कृष्णाबाई, दुसरी चैताली शरद ठाकूर, तिसरी संदीप लहू ठाकूर, चौथी किरण प्रकाश आजगावकर आणि पाचवी सूरज विठ्ठल सावंत, सहावी अनुराग वाडे वाटवे, सातवी जगन्नाथ बाळकृष्ण कदम, आठवी निलेश अंकुश मुंजेकर, नववी आदित्य विनोद वंजू, 10वी अशोक सहदेव मुळे आणि 11वी प्रशांत मारुती साटक. श्रीपाद कृष्णाबाई आपली गाडी तयार ठेवा. नदीचा थोडा गडबड गोंधळ झाला. तेलंग यांची गाडी अर्ध्या ट्रॅकवरून प्रेक्षकांमध्ये धावत आली आणि गडबड गोंधळ झाला. त्यामुळे सर्व प्रेक्षक थोडेसे भयभीत होऊन या ठिकाणी पळताना पाहायला मिळतात. एक मालवणीत म्हण असा काळना कळाक आणि डोकं डोळं मारत अशा पद्धतीत मैदान सोडून गाडी पळताना दिसली. जिल्हा स्तरा राज्य स्तरावर आता मात्र पहिली गाडी मैदानात धावताना दिसली. श्रीपाद कृष्णा बाई राज्य स्तरावरची पहिली वेळी गाडी मैदानात धुळं उडवताना दिसली. आता मात्र राज्य स्तरावरची मोठी लढत, मोठी हुल्लर बाजी मैदानात धुळं उडवताना मात्र दिसतात. कृष्णा मात्र पहिली वेळी गाडी श्रीपाद कृष्णा बाई पहिले धुळं मैदानात राज्य स्तरावर मोठं मात्र धुळं उडताना दिसतात. मोठ्या महिलांचं मोठं धुळं, पहिली वेळी गाडी मैदानात धुळं उडवताना. पहिलं ट्रॅक पार करून नक्कीच पूर्ण एकदा परतीच्या प्रवासात लागलेली श्रीपाद कृष्णा यांची गाडी नक्कीच परतीच्या प्रवासात त्याच्या पहिलं झालेलं असते. मात्र जिल्हा स्तरावरच्या अंतिम मात्र गाडीवर मात्र ऐन मोक्यात मात्र ट्रॅक सोडून मैदान सोडून पळताना दिसली. आता राज्य स्तरावरची पहिली मात्र गाडी मैदानात मात्र दिसतात ती श्रीपाद कृष्णा बाई त्यांची गाडी पुन्हा एकदा आमच्या ट्रॅकच्या आमच्या समालोचन कक्षाच्या दिशेत धुळं उडवत येताना दिसता. पहिली वेळी गाडी उडाता दुसरी गाडी या ठिकाणी तयार ठेवायची आहे. चैताली ठाकूर त्वरित गाडी तयार ठेवा. अंतिम पुकार असेल. चैताली ठाकूर आपली गाडी या ठिकाणी त्वरित तयार ठेवा. एक मिनिट 38 सेकंद 56 पॉइंट. 1 मिनिट 38 सेकंद 56 पॉइंट. चैताली ठाकूर आपली गाडी ट्रॅकला घ्या. अंतिम शेवटचा पुकार असेल. प्रत्येक गाडी आपण नाव घेतल्यानंतर त्वरित ट्रॅकला आली पाहिजे ती नोंद घ्या. त्याच्यानंतर जी गाडी असणार ती संदीप लहू ठाकूर आपली सुद्धा गाडी तयार ठेवायची आहे. शेवटचा पुकार असेल. प्रत्येक गाडीवाले नाव घेतल्यानंतर आपली गाडी ट्रॅकला हजर ठेवा. चैताली लहू ठाकूर गाडी ट्रॅकला घ्या. राज्यस्तरावरील दुसरी गाडी असेल चैताली लहू ठाकूर यांची पाहायला मिळेल. तिसरी संदीप लहू ठाकूर
चैताली लहू ठाकूर आपली गाडी ट्रॅकला घ्या. चैताली लहू ठाकूर आपली गाडी ट्रॅकला घ्या. यानंतरची गाडी तयार ठेवायची असेल, ज्यावेळेस आपल्याला पुकार येईल त्यावेळी आपण गाडी ट्रॅकला घेतलीच पाहिजे याची नोंद घ्या. जर आपली गाडी हजर नसेल तर पुढील वेळेला संदीप लहू ठाकूर, किरण प्रकाश गजबार यांनी पण सुद्धा गाडी तयार ठेवायची आहे. चैताली लहू ठाकूर गाडी त्वरित घ्या ट्रॅकला, नाहीतर पुढील गाडीवाल्याला संधी देण्यात येण्याची नोंद घ्या. पुढील गाडीवाल्याने तयारी करायचं आहे. जर आपण तुमचं नाव घेतल्यानंतर हजर नसाल तर त्या पुढील गाडीवाल्याला संधी देण्यात येण्याची नोंद घ्या. चैताली लहू ठाकूर आपली गाडी लवकरात लवकर ट्रॅकवर घ्यायची असा, कारण दिवस येणे फराक आणि लोका गेली घरात अशी परिस्थिती झाली असा, तेव्हा लवकरात लवकर मैदानात आणि रस्त्यावर ट्रॅकवर गाडी घ्यायची असा, कारण अतिशय वेळ झाला असा. त्याच्यामुळे लोका घरात जायची वाट बघतात, म्हणून म्हटलेला असा मालवणी दिवस येणे फराक आणि लोका गेली घरात. वेळ आपलं वेळ आणि शिगम्यार खेळ. नक्कीच ज्याचा वेळ बरं असतो त्याचा खेळ बरं असतो. कोण जिंकतलो कोण हरतलो येणारी वेळ आणि येणारं काय सांगतो, पण नक्कीच प्रेक्षकांच्या मना जिंकायची असतील आणि प्रेक्षकांच्या मनात जर आपल्याला नाव करूचं असा तर नक्कीच आपली गाडी लवकरात लवकर मात्र आपल्या ट्रॅकवर घ्यायची असा. चैताली ठाकूर आपली गाडी लवकरात लवकर आपलं गाडं मैदानात घ्यायचं असा आणि धुरडं उडवायचं असा आणि प्रेक्षकांच्या मनावर अविराज्य गाजवायचं असा. तर मगाशी तुमका सांगितलं होतं अति झाला गावाचा आणि पाठ फुगला गुरुवाचा, अशी परिस्थिती झाली आहे. बोंबाटणाऱ्याचा पाठ फुगतीला पण गाडी मात्र मैदानात येत नाही. नक्कीच गाडी मैदानात घ्यायची असा, कारण सांगा बोंबाटणाऱ्याचा पाठ फुगतीला असा. मालवणीत एक म्हण असा, भूक भाजवली वड्यान आणि पाठ फुगला सोडन, अशी परिस्थिती बोंबाटणाऱ्याची झाली असा. लवकरात लवकर गाडी ट्रॅकवर घ्यायची असा. हॅलो ठाकूर साहेब, गाडी आपली मैदानात घ्या. जर आपण तयार नसाल तर यानंतर ती गाडी बाद केली जाईल याची नोंद ठेवा. यानंतर आपल्याला गाडीवाल्यांना सर्व सूचना आहेत. फार फार तर ती वेळ आपली नावं घेतली जातील, चौथ्या वेळेस आपली गाडी जी बाद केली जाईल याची नोंद घ्या. संदीप लहू ठाकूर गाडी घ्या आपली. संदीप लहू ठाकूर संदीप लहू ठाकूर गाडी तयार ठेवा, कारण एक मालवणीत म्हण असा, वरमार घा आणि जागा कर असा केल्याशिवाय गाडी भरत नाही, अशी परिस्थिती असा. नक्कीच खेळ रंगतदार होतो. मैदानात गाडी दिसता बघूया कोण करतलो शेती आणि कोण खातलो. नाहीतर एक मालवणीत म्हण असा, दोघांनी मिळून केल्याने शेतीने ऐन मोक्यात सगळ्या पिकली माती, अशी परिस्थिती असा. जे जिंकतलो तो नाव आपला घडवतलो तो तर सिकंदर घडतलो. राज्यस्तरावरची पकडता दुसरी गाडी लहू ठाकूर चैताली ठाकूर यांची दिसता. प्रेक्षक वर्गाने लाईन आउटचं बाहेर राहायचं आहे, या ठिकाणी सहकार्य करायचं आहे. गाडी आपली पुढे घ्या. ठाकूर साहेब गाडी पुढे घ्या. प्रेक्षक वर्ग लाईन आउट पासून 10 फूट अंतर ठेवा. प्रेक्षक वर्ग 10 फूट अंतर ठेवा. गाडी पुढे घ्या. संदीप लहू ठाकूर आपली सुद्धा गाडी पुढे घेऊन ठेवा. संदीप लहू ठाकूर ही आपल्याला पहिली पुकार असेल. गाडी आल्यानंतर एक दुसरी पुकार आणि 3च पुकार होतील. गाडी पुढे घेऊन ठेवा. 3 हा अंतिम पुकार असेल आणि गाडी बाद केली जाईल याची नोंद घ्या. किरण प्रभाकर
प्रकाश कंजबळ आपली सुद्धा गाडी तयार ठेवा. आता मात्र पुन्हा एकदा मागास सांगण्यासारखी काय नाही करत मी लोटो गेलो महाराज अशी परिस्थिती झाली. आणि मोठ्या ट्रॅक सोडता आणि गाडी मात्र माळभर फिरता मालवणीत म्हण असा डोळं लागलो मराठ आणि धोरा गेली घरात रात्र माळ फिरायला गेले अशी परिस्थिती झाली. आणि मोठ्या गाडी ट्रॅक सोडता आणि मात्र दुसरी गाडी पुन्हा एकदा मागल्या घरात येताना दिसता. संदीप राव ठाकूर आपली गाडी ट्रॅकला घ्या. हॅलो तुमचं कॉल आपल्या या ठिकाणी परत रिटर्न आहे की बस पुन्हा संधी आहे का तुमचं. हॅलो संदीप राव ठाकूर आपली गाडी तयार ठेवा. संदीप राव ठाकूर गाडी तयार ठेवा. प्रत्येकाने गाडी आपली वेळ तयार करून ठेवची असा. येळेर येळ आणि शिगम्यार खेळ मालवणीत एक म्हण असा जो गरम खाऊक जाता तो तोंड भागात मारता आणि जो थंड खाऊक जाता तो पोटभर जाता. म्हणून आपण आपली गाडी वेळेवर तयार करून ठेवची असा म्हणजे गरम खाण्याचा प्रश्नच येत नाही. म्हणजे येळेर येळ आणि शिगम्यार खेळ ज्याचं येळ बरं असतलो त्याचं खेळ बरं असतलो. पुन्हा एकदा गाडी मैदानात पुन्हा धावताना दिसतली. 2 नंबरची गाडी चैताली शरद ठाकूरांची. नक्कीच साहेब गाडी परतून आपली ट्रॅकला लावा. प्रेक्षकांनी मात्र जागेवर उभा राहायचा असा. उभा झुंजडबाजी करूची नाही. मालवणीत एक म्हण असा मुलांचा लहान आणि तालाशिवाय गाणं अशी परिस्थिती असा. चैताली बाईक जाऊन दिलो एक नंबर लावून दिली बाईक लावून दिली गाडी फिरवा. थोड्या गाडी फिरवा. प्रेक्षकांनी हुल्लेबाजी करूची ना. जागा राखल्या राहायचा असा. मालवणीत एक म्हण असा मुलांना लहान आणि तालाशिवाय गाणं अशी परिस्थिती प्रेक्षकांची असा. उभा आपल्या जागेवर राहायचा असा आणि आशीर्वाद घ्यायचा असा. नक्कीच सहकार्य करूचा असा. नक्कीच हुल्लेर घालू नको. ट्रॅकने गाडी जाऊ देत आणि तुमचा सुद्धा बहुत मजा येऊ देत. या ठिकाणी सन्माननीय उद्योगमंत्री या ठिकाणी उदय सामंत साहेब यांचं या ठिकाणी आगमन होतं. त्याचप्रमाणे सन्माननीय रवींद्र पाठक साहेब यांचं सुद्धा या ठिकाणी आगमन होतं. त्यांचं या ठिकाणी मंडळाच्या वतीनं हार्दिक स्वागत होते. थोड्याच वेळात या ठिकाणी सन्माननीय उद्योगमंत्री उदय सामंत साहेब तसेच रवींद्र पाठक साहेब यांचं या ठिकाणी आगमन होतं. महाराष्ट्राचे लाडके आणि आपल्या सर्वांचे आवडते सन्माननीय उद्योगमंत्री श्री उदयजी सामंत यांचे इथे आगमन होते. सर्वांनी टाळ्याच्या गजरामध्ये त्यांचं स्वागत करायचं आहे. सन्माननीय उदयजी सामंत साहेब यांचं इथे आता थोड्याच वेळात आगमन होईल. कृपया सर्वांनी
त्यांचं टाळ्याच्या गजरात स्वागत करायचं आहे. इकडे आणून ठेवा. सन्माननीय महाराष्ट्राचे उद्योग मंत्री सन्माननीय उदयजी सामंत यांचं आगमन झालं. सर्वांनी टाळ्याच्या गजरामध्ये यांचं स्वागत करायचं. सन्माननीय उद्योग मंत्री उदयजी सामंत यांचं शिवसेना शाखा कणकवलीच्या वतीने हार्दिक हार्दिक स्वागत. महाराष्ट्रातील सर्वांच्या सन्माननीय उदयजी ठाकरे उदयजी आता या गाडीचा वेळ आहे. 25 सेकंद स्वागत. सन्माननीय महाराष्ट्र राज्याचे आपले उद्योग मंत्री सन्माननीय उदयजी सामंत साहेब यांचे या ठिकाणी आगमन होते. त्याचप्रमाणे सन्माननीय रवींद्र फाटक साहेब यांचं सुद्धा या ठिकाणी आगमन होते. त्याचप्रमाणे सन्माननीय संजय आंग्रे साहेब यांचं सुद्धा या ठिकाणी आगमन होते. सर्वांच्या या ठिकाणी मान्यवरांचं या मंडळाच्या वतीने हार्दिक हार्दिक स्वागत असेल. या ठिकाणी सन्माननीय उदय सामंत साहेबांचं या ठिकाणी पुष्पगुच्छ देऊन या ठिकाणी प्रथमतः स्वागत होईल. 2 मिनिटं स्पर्धा जरा थांबवा. या ठिकाणी सन्माननीय उदय सामंत साहेबांचं या ठिकाणी पुष्पगुच्छ देऊन स्वागत होते. गाडी आपली ट्रॅकला घ्या. यानंतरची गाडी असेल सर्व मान्यवरांचं या ठिकाणी स्वागत या ठिकाणी होतंय. आणि गाड्या थोड्या साहेब आपल्या बाजूला या ठिकाणी घ्यायचं. 3 नंबरची गाडी या ठिकाणी होते. संदीप नवू ठाकूर आपली गाडी या ठिकाणी घ्या. साहेब आपल्या या ठिकाणी टायमिंग सांगा. 2 नंबर गाडीचं चैतन्यचं टायमिंग सांगा साहेब. त्यांचं आपलं टायमिंग सांगा. हॅलो, आताच्या गाडीचा टायमिंग आहे 1 सेकंद 00 पॉईंट. धन्यवाद. 3 नंबर गाडी ट्रॅकला घ्या. संदीप नवू ठाकूर त्वरित गाडी ट्रॅकला घ्या. 3 नंबरची गाडी मगाशी 2 नंबरला पळाली. आता ही 2 नंबरची गाडी घ्या. 2 नंबरला 3 नंबर टाक. आता धावतो किती नंबर? ही 2 नंबरची जागा 3 नंबर चैताली ठाकूर. 1 मिनिट सर. धावलं किती संदीप ठाकूर. ओके, टायमिंग इकडे किंवा पाहिजे. धन्यवाद. चैताली शरद ठाकूर आता आपली गाडी ट्रॅकला घ्या. धन्यवाद. दाबो
याच्यामध्ये माणसं धावणार. चैतन्य ठाकूर यांची पहिली वहिली गाडी मैदानात धुळे उडवताना दिसता. नक्कीच प्रेक्षकांचं चारी बाजून टाळ्यांचं गरभिराट होता, आतषबाजी होता आणि जवळजवळ गाडीच्या फोर व्हीलरच्या वेगान धावताना दिसता. मैदानात धुळे चारी बाजून प्रेक्षकांची मात्र टाळ्यांची आकाशबाजी उडावताना दिसता. नक्कीच माझं कोकणातलं आणि कोकणातलं बैल राजा मैदानात मात्र धावताना दिसता, धुळे उडवताना दिसता. नक्कीच दानूसाहेब साहेब आपल्या सर्व कार्यकर्त्यांना या सर्व क्रीडारसिकांना मैदानाच्या बाहेर करा. प्रेक्षक वर्ग सूचना आपण ट्रॅक सोडून बाजूला राहा. मंडळाला या ठिकाणी सहकार्य करा. जरा मान्यवरांना या ठिकाणी दिसण्यासाठी आपण ट्रॅक मोकळा करायचा आहे. दानूसाहेब साहेब आपले ट्रॅक मोकळा करा. दानूसाहेब हनुमंत बोंद्रे आपण जरा ट्रॅक वरून बाजूला करा. प्रेक्षक वर्गांना कृपया दादासाहेब हनुमंत बोंद्रे जरा मंडळाला सहकार्य करा आणि ट्रॅक पासून प्रेक्षक वर्गांना बाजूला करा. गाडी या ठिकाणी पुन्हा रिटर्नच्या परतीला लागले. प्रेक्षक वर्ग बेसावध राहू नका, ट्रॅक मोकळा करा. नक्कीच प्रेक्षक वर्गाने ट्रॅक मोकळा ठेवायचा आहे. गजबार किरण गजबार किरण प्रकाश गजबार आपली गाडी ट्रॅकला घ्या. आताची गाडीचं टायमिंग 1 मिनिट 26 सेकंद 3 पॉइंट. 1 मिनिट 26 सेकंद 3 पॉइंट 03. गजबार साहेब आपली गाडी ट्रॅकला घ्या. गजबार साहेब प्रकाश गजबार साहेब आपली गाडी ट्रॅकला घ्या. सूरज विठ्ठल सावंत आपली गाडी पुढील तयार ठेवा. सूरज विठ्ठल सावंत आपली गाडी पुढील तयार ठेवा. कृपया प्रेक्षक वर्ग ट्रॅक मोकळा करा. सन्मान्य दामू सावंत हनुमंत मेस्त्री जरा आपण ट्रॅकवरील सर्व प्रेक्षकांना बाजूला करा. मंडळाला सहकार्य करा. सन्मान्य दामू सावंत तसेच हनुमंत मेस्त्री आपण सर्व प्रेक्षकांना जरा ट्रॅक मोकळा करायला सांगा. प्रेक्षक वर्ग मंडळाला सहकार्य करा. सूरज विठ्ठल सावंत आपली गाडी तयार ठेवायची आहे. 120-03. नक्कीच या ठिकाणी गजबार साहेबांची गाडी मैदानामध्ये पाहायला मिळते. नक्कीच त्यानंतर सूरज विठ्ठल सावंत यांची गाडी असेल. आपली गाडी तयार ठेवायची आहे. सूरज विठ्ठल सावंत गजबार साहेबांची गाडी पावली मिळून निघालेली या ठिकाणी पाहायला मिळते. चारी बाजू प्रेक्षकांची आजबाजू हुंगरबाजी पाहायला मिळते. गाडी अगदी गोळीच्या वेगाने मैदानामध्ये रस्ता पार करताना पाहायला मिळते. देवरुखची गाडी अतिशय नामवंत मोठमोठ्या स्पर्धांमध्ये मानाचा तुरा खोळणारी ही गजबार साहेबांची मात्र देवरुखची गाडी मैदानामध्ये जाणवलीच्या धुळा होताना पाहायला मिळते. नक्कीच पहिला मात्र ट्रॅकवरती क्रॉस करून पुन्हा एकदा टाळ्यांच्या दिशेने गाडी थोड्याच वेळात येईल. सन्माननीय दामू सावंत तसेच हनुमंत बोंद्रे प्रेक्षकांना मैदानातून बाहेर जायचं. प्रेक्षक वर्गाने मात्र या ठिकाणी ट्रॅक गाडीसाठी मात्र या ठिकाणी खाली करून ठेवायचं आहे. याची नोंद घ्या जेणेकरून या ठिकाणी बैलांना भिजवण्याचा प्रयत्न करू नका आणि मात्र आरडाओरड करून मात्र प्रेक्षकांना मात्र या ठिकाणी मजा करायची नक्कीच असते. पण ट्रॅक सोडून नक्कीच तुम्ही मजा करायची आहे. गाडी पुन्हा एकदा समालोचन कक्षाच्या दिशेने फिरताना पाहायला दिसते. नक्कीच प्रेक्षक वर्ग ट्रॅक मोकळा ठेवा. गाडी समालोचन कक्षाच्या दिशेने या ठिकाणी फिरताना दिसते. प्रेक्षक वर्गांना सूचना असेल ट्रॅक मोकळा ठेवा.
विठ्ठल सावंत आपली गाडी ट्रॅक पासून थोडीशी जवळ आणून ठेवा. सूरज विठ्ठल सावंत, सूरज विठ्ठल सावंत आपली गाडी घ्या पुढे. सूरज विठ्ठल सावंत गाडी घ्या. आत्ताच्या गाडीचा टाइम आहे 1 मिनिट 22 सेकंद, 1 मिनिट 28 सेकंद, 22 पॉइंट. हॅलो, सावंत आपली गाडी ट्रॅकला घ्या. सूरज विठ्ठल सावंत गाडी त्वरित ट्रॅकला घ्यायची आहे. त्वरित ट्रॅकला घ्या. सूरज विठ्ठल सावंत आपली गाडी त्वरित ट्रॅकला घ्या. त्यानंतरची गाडी असेल अविराज वाटेगाव वाटवे, आपली गाडी तयार ठेवा. कृपया आपल्याला 2 वेळ फक्त पुकार देण्यात येतील. विठ्ठल सावंत आपली गाडी ट्रॅकला घ्या. हॅलो, आताच्या गाडीचं टायमिंग सांगा. विठ्ठल सावंत गाडी ट्रॅकला घ्या. कृपया मंडळाला सहकार्य करा. पुढील गाडीवाल्याने तयार राहायचं आहे. नमस्कार गाववाल्यानं, देव बरा करो कंट्रोलर तालुका शिवसेना आयोजित भव्य दिव्य तालुका स्तरीय और आणि राज्य स्तरावरचे मोठे बैलगाडीचे स्पर्धा बैलगाडीचे धोरण मैदानात उडताना दिसता. पहिले झालं तो मात्र तालुका स्तरावरचो आणि आता मात्र सुरू असा तो जिल्हा स्तरावरचो मोठे धोरण मैदानात उडताना दिसता. राज्य स्तरावरचे मोठे धोरण मैदानात उडताना दिसता. तर आता मात्र गाडी मैदानात जाता ती सूरज विठ्ठल सावंत यांची. सूरज विठ्ठल सावंत आपली गाडी मैदानात घ्यावा. नक्कीच वारंवार आपल्याला सूचना या ठिकाणी होते. नक्कीच मंडळाला सहकार्य करा. जिल्हास्तरीय आणि राज्यस्तरीयवरती सुरुवात असा विठ्ठल सावंत गाडी मैदानात घ्या. आपल्या पहिली सूचना दिली होती वेळेवर वेळ आणि सिग्नल ठेव म्हटलं तर वाहतूक दराचं नाही. जे काही सूचना दिलेली असतात त्यांनी आपलं तयारीत राहायचं असा, याच्यानंतरच्या तयार राहायचं असा. नंतर मगाशी तुमका मी सांगत होते मालवणी भाषेत अति झाला गावाचा आणि पाठ फुगला गुरुवाचा असा गोमाटणाऱ्याचा पाठ फुगा दिला. आपली गाडी तयार ठेवा. याच्यानंतरची गाडी असलेली अनुराग वाटले कुडाळ पावशी यांनी आपली गाडी तयार ठेवची असा. वाटवे आपली गाडी तयार ठेवची असा, जेणेकरून मंडळात सहकार्य करूचं असा. कारण दिवशीने सरात आणि लोका गेली घरात अशी परिस्थिती झाली आहे. त्यामुळे आपली गाडी तयार ठेवची असा. नक्की ज्या कामातून येतो त्या कामाचा आपण तयारीत राहायचा असा. आपली गाडी तयार करून ठेवची असा. नाहीतर आम्ही आपले बोलतान मरतो मालवणीत मन असा काय नाही कळत मी मोठो गेलो महाराज अशी परिस्थिती असा. गोंबाटणारो आपल्या कर्मात गोंबाटता पण तयारी करणारो मात्र 2 तासांत मैदानात येता असा होता कामाने. नक्कीच गाडी मैदानात उंडारताना दिसतली, भोकाळताना दिसतली, धुरं उडवताना दिसतली. नक्कीच प्रेक्षकांनी हुंडलेर करूची नाही. मात्र पुन्हा एकदा ट्रॅक सोडताना गाडी मैदानाच्या ताब्यातला बाहेर जाताना दिसता. प्रेक्षकांनी हुंडलेरबाजी करूची नाही आणि बैलांना बुजवायचं नाही. सन्माननीय असल्य सरपंच चंद्रकांत डांगरे साहेब यांचे या ठिकाणी आगमन होते. साहेब आपण व्यासपीठावरती स्थानापन्न व्हायचं आहे. चंद्रकांत डांगरे साहेब पुढची दुसरी गाडी जर तयार असेल तर गाडी ट्रॅकला लावा. दुसरी गाडी त्वरित ट्रॅकला लावा. यानंतरची वाटवे गाडी आपण गाडी ट्रॅकवरती घ्या. वाटवे साहेब आपली गाडी 2 मिनिटं. तुमची गाडी तयार असेल तर पुढे घ्या. या ट्रॅकला घ्या तुम्ही.
सावंत साहेब गाडी तोडून घ्या ट्रॅकवरती. सावंत साहेब एक तुमचा चान्स आहे. सावंत बोलत राहू नका, ट्रॅकला घ्या. घ्या सावंत साहेब तोडून ट्रॅकवरती घ्या. तुम्हाला एक चान्स आहे, याची नोंद घ्या. ट्रॅकवरती घ्या गाडी साहेब. आणि वाटवे साहेब आपण गाडी तयार ठेवायची आहे. पहिल्या तुकाराला आपली गाडी ट्रॅकला लागली पाहिजे. वाटव्यांची तयार आहे. हा वाटवे घ्या, आपली गाडी ट्रॅकला घ्या. वाटवे साहेब वाटवे साहेब आपली गाडी ट्रॅकला घ्या. वाटवे साहेब आपली गाडी ट्रॅकला घ्या. वाटवे साहेब आपली गाडी ट्रॅकला घ्या. सोमारे गावी सावंत गाडी ठीक येऊ शकते. तुमची घ्या ना. वाटवे साहेबांची गाडी मैदानात येते. विठ्ठल साहेब यांना अजून एक चान्स असेल. त्यांना या ठिकाणी वाटवे साहेबांची गाडी मैदानात पाहायला मिळते. ही गाडी जाऊन आल्यानंतर त्वरित तयार राहायचं आहे. या ठिकाणी विठ्ठल सावंत गाडी येण्यापूर्वी आपण तयार राहायचं आहे. वाटवे साहेबांची गाडी मैदानात पाहायला मिळते. जगन्नाथ बाळकृष्ण कदम आपली गाडी तयार ठेवायची आहे. जगन्नाथ बाळकृष्ण कदम जगन्नाथ बाळकृष्ण कदम आपली गाडी तयार ठेवा. त्वरित वाटवे साहेबांची गाडी मैदानामध्ये पाहायला मिळते. चारी बाजू प्रेक्षकांची धुमपड करती पाहायला मिळते. नक्कीचा घोडा उडवताना पुन्हा एकदा वाटवे साहेबांची अतिशय भारदस्त वेगाने गाडी मात्र या ठिकाणी पाहायला मिळते. ही गाडी बाळकृष्ण सावंत साहेबांसारखीच मात्र अर्ध्या स्पीचवरून मात्र माघार घेताना पाहायला मिळते. विठ्ठल सावंत आपली गाडी ट्रॅकवरती घ्या. विठ्ठल सावंत सूरज विठ्ठल सावंत गाडी ट्रॅकला घ्या. हॅलो प्रेक्षक वर्गांना सूचना आहे. आपण ट्रॅकच्या 10 फूट लांब अंतर ठेवायचं आहे. प्रेक्षक वर्गाने हुल्लेर मारू नये. या ठिकाणी नोंद घ्यायच्या. प्रेक्षक वर्गाने मंडळाला सहकार्य करायचं. हुल्लेरबाजी करू नये. जशा मगाशी स्पर्धा झाल्या होत्या चालू होत्या त्या पद्धतीने प्रेक्षक वर्गाने सहकार्य मंडळाला करायचे. हुल्लेरबाजी करू नये जेणेकरून बैलांना ट्रॅक सोडून बाहेर जाण्याची वेळ आली याची नोंद घ्या. विठ्ठल बाळकृष्ण सावंत आपली गाडी ट्रॅकला घ्या. सूरज विठ्ठल सावंत आपली गाडी ट्रॅकला घ्या. कृपया घ्या. त्यानंतर वाटवे साहेब तुमची गाडी तयार ठेवायची आहे. तुम्हाला अजून एक चान्स आहे. हो वाटवे साहेब तुम्हाला अजून एक चान्स असेल. तुमची गाडी तयार ठेवायची आहे. सावंत साहेब गाडी ट्रॅकवरती घ्या. वेळ झालाय. सावंत साहेबांची पुन्हा एकदा दुसऱ्यांदा त्यांना नामी संधी मिळते. बघूया संधीचं सोनं करतात की नाही याची ना मात्र प्रेक्षकांच्या मनात मात्र हुरहुर नक्कीच असेल. 2 बलाढ्य मात्र बैलजोडीची या ठिकाणी पुन्हा एकदा दुसऱ्यांदा संधी या ठिकाणी मिळते. बघूया जो संधीचं सोनं करतो की नाही याची मात्र प्रेक्षकांमध्ये उत्सुकता. जो कानाने नातो तो मात्र ओले कपडे घालतो आणि जो घामाने नातो तो इतिहास घडवतो. नक्कीच सावंत साहेबांसाठी मात्र इतिहास घडवण्याची नामी संधी पुन्हा एकदा मैदानामध्ये पाहायला मिळते. आपल्या मालवणी भाषेत संघाचा म्हटला तर जो घामान पानियान नाता तो ओली चड्डी घालता आणि जो घामान नाता तो इतिहास घडवता आणि नाही तो त्याच्या पलीकडचा इतिहास घडवता असं तो घडत असा. आणि मराठी भाषेत संघाचा म्हटला तर जो घामाने नातो
तो जो पाण्याने नाहतो तो ओले कपडे घालतो आणि जो घामाने नाहतो तो इतिहास घडवतो. बघूया नक्कीच इतिहास घडवण्याची या ठिकाणी नामी संधी सावंत साहेबांना पुन्हा एकदा. प्रेक्षक वर्ग हुयरबाजी करू नये जेणेकरून या ठिकाणी ट्रॅक सोडून बैलांना बाहेर जाण्याची वेळ आलेली आहे. कृपया या ठिकाणी मंडळाला सहकार्य करा. प्रेक्षक वर्गाने आपली जागा सोडू नये. ट्रॅक पासून बाहेर 10 फूट अंतर ठेवून उभे राहा. मैदानामध्ये धावून याची नोंद घ्या. पुढची गाडी या ठिकाणी वाटे आपली गाडी तयार ठेवा. परतून तयार ठेवा. वाटे साहेब आपली गाडी परतून तयार ठेवा. यानंतर गाडी असेल वाटवे साहेबांना असून जगन्नाथ बाळकृष्ण कदम साहेब आपली गाडी तयार ठेवा. बाळकृष्ण जगन्नाथ कदम नक्कीच गाड्या पुढील तयार ठेवा. कारण मालवणी भाषेत एक म्हण असा दिवशीने सरात आणि लोका गेली घरात. ती लोका जर घरात जायची नसती आपलं जर खेळ आपली ही स्पर्धा लोकांनी जर बघण्याची इच्छा असतात तर नक्कीच आपल्या गाड्या तयार करायच्या असतात. पुन्हा एकदा गाडी मात्र आमच्या समालोचन कक्षाजवळ येताना दिसता. प्रेक्षकांना सूचना हुल्लडबाजी करू नये. कृपया विनंती आपल्याला मंडळाजवळ प्रेक्षक वर्ग हुल्लडबाजी करू नये. वाटवे साहेब आपली गाडी परतवा. ट्रॅकला घ्या. स्कोर आताच्या गाडीचा टायमिंग आहे 1 मिनिट 6 सेकंद 88 पॉईंट. वाटवे साहेब आपली गाडी ट्रॅक वरती घ्या. तुम्हाला दुसऱ्यांदा पुन्हा एकदा नामी संधी येते. नक्कीच बघूया या संधीचं सोनं करताय की नाही. आणि प्रेक्षक या ठिकाणी मान्यवरांची आपल्याला सूचना येते. या ठिकाणी सन्माननीय आमच्या आंग्रे साहेब अगदी आमच्या जवळ येऊन सांगतात की प्रेक्षकांनी सहकार्य करा. आपल्या जागेवरती स्थिर उभे राहा आणि नक्कीच या ठिकाणी या खेळाचा आस्वाद घ्या. या स्पर्धेचा आस्वाद घ्या असं सन्माननीय आंग्रे साहेब स्वतः या ठिकाणी उठून येऊन सांगायची वेळ आली प्रेक्षकांना. ही मला खरंच दुःखाची गोष्ट वाटायला लागली. प्रेक्षकांनी या ठिकाणी सहकार्य करायचं. या ठिकाणी मान्यवर व्यक्तीतून सन्माननीय आंग्रे साहेब या ठिकाणी मला येऊन सांगून गेले की प्रेक्षकांनी सहकार्य करा. ही दुःखाची गोष्ट या ठिकाणी वाटायला लागली. हॅलो प्रेक्षक वर्ग उगाच हुल्लडबाजी करू नका. या ठिकाणी गाडीला पळण्यासाठी जागा सोडा. ट्रॅक सोडा. हॅलो जगन्नाथ बाळकृष्ण कदम आपली गाडी पुढे घेऊन ठेवा. जगन्नाथ बाळकृष्ण कदम आपली गाडी पुढे घेऊन ठेवा. त्यानंतर असेल निलेश अंकुश मुनगेकर आपल्या गाडीला बैल बांधून ठेवा. वंजू साहेब यानंतरची आपली गाडी असेल त्यामुळे आपल्या गाडीला ऑइलिंग चाकात तेल घालून ठेवा. नक्कीच आपला स्व नंबर तयार या ठिकाणी ठेवायचा आहे. गाडी समालोचन कक्षाच्या दिशेने येते. सर्व प्रेक्षकांना सूचना आहे खेळ मोकळा करा आणि स्पर्धेला सहकार्य करा. या ठिकाणी आयोजकांना सहकार्य करा. मान्यवरांना सहकार्य करा आणि आपली स्पर्धा अगदी झोकात पूर्ण करण्यासाठी या ठिकाणी नक्कीच सहकार्य मिळेल. धन्यवाद. कदम साहेब आपली गाडी ट्रॅक जवळ घ्या. स्कोर या गाडीचा टायमिंग आहे 1 मिनिट 19 सेकंद 35 पॉईंट. 1 मिनिट 19 सेकंद 35 पॉईंट. हॅलो कदम साहेब आपली गाडी ट्रॅकला घ्या. कदम ना जगन्नाथ बाळकृष्ण कदम गाडी ट्रॅकला घ्या. जगन्नाथ बाळकृष्ण कदम गाडी ट्रॅकला घ्या. त्यानंतरची गाडी असेल निलेश अंकुश मुनगेकर आपल्या गाडीला वायलिंग करून ठेवा. नक्कीच आपला सोगा बैलांच्या मानेवरती ठेवा. नक्कीच आपला त्यानंतर नंबर असेल त्वरित गाडी घ्या.
प्रेक्षकांचा आपला बरा रस्ता देणारा घेणारी कंदील लावून येणार अशी परिस्थिती असता ते मात्र आरेड भारी असता नक्कीच मात्र बैलांचा बुजवायचा नाही बैलांचा आपल्या ट्रॅकने आपल्या रस्त्यात चालत मात्र संधी घ्यावा रत्नागिरी जिल्ह्यातली संगमेश्वर इथली गाडी असं नक्कीच अनेक स्पर्धांमध्ये धुळवून येणारी रत्नागिरीची मात्र संगमेश्वरची गाडी आमच्या कंकणीच्या जानवलीच्या जेपीएलच्या मैदानावरती ट्रॅकवरती धुळवून येताना दिसता नक्कीच टाळ्यांच्या गजरात सगळ्या जानवलीच्या प्रेक्षकांनी स्वागत करायचं असं आणि गाडी धावण्यासाठी ट्रॅक मात्र निर्णय घ्यायचा असा पुन्हा एकदा मोठी गोलगडी मैदानात गोलच्या वेगानं ट्रॅक सोडून जाताना दिसता प्रेक्षकांना या ठिकाणी सूचना तुम्ही बैलगाडीच्या आडवे धावू नका गाडीचे मालक गाडीचे चालक हे समर्थ असतात आपल्या गाडीला अडवण्यासाठी प्रेक्षकांनी धावू नका यानंतरची गाडी असेल ती मुंगेकर साहेब आपली गाडी ट्रॅकवरती घ्या या ठिकाणी मुंगेकर साहेब आपली गाडी ट्रॅकवरती घ्या राजापूर वंजू यांनी गाडी आपली तयार ठेवची नक्कीच याच्यानंतर आपली नामी संधी असतली गजानन बाळकृष्ण कदम आपल्याला अजून एक चान्स आहे याची नोंद घ्या आपली गाडी जवळ आणून ठेवा जगन्नाथ बाळकृष्ण कदम आपली गाडी जवळ आणून ठेवा कृपया चालक कदम साहेब आपली गाडी या ठिकाणी आणून ठेवा आणि सर्व स्पर्धकांनी या ठिकाणी सूचना आपल्या गाड्या तयार ठेवायच्या कारण या ठिकाणी त्वरित या ठिकाणी बक्षीस वितरण सोहळा संपन्न होण्याची नोंद घ्या या ठिकाणी बक्षीस वितरण सोहळा संपन्न आहे सन्माननीय या ठिकाणी उद्योग मंत्री सन्माननीय उदयजी सामंत साहेब तसेच रवींद्र फाटक साहेब तसेच अंग्रेज साहेब असे इतर सुधीर सावंत साहेब असे अनेक मान्यवर या ठिकाणी मान्यवरांची मान्यवारी या ठिकाणी पाहायला मिळते या बैलगाडी स्पर्धेसाठी नक्कीच यांच्या शुभस्ते या ठिकाणी बक्षीस वितरण सोहळा संपन्न होणार आहे याची सर्व प्रेक्षकांनी तसेच सर्व स्पर्धकांनी याची नोंद घ्यायची आहे आणि या ठिकाणी पुढील गाडी आपली तयार ठेवायची कदम साहेब आपली गाडी या ठिकाणी फिरवून घ्या मुनगेकर निलेश अंकुश मुनगेकर साहेब यांची मैदानामध्ये गाडी धावताना दिसते कदम साहेब गाडी जवळ येऊन ठेवा साहेब रत्नागिरी कदम साहेब कदम साहेब गाडी केली घ्या आताच्या गाडीचा टायमिंग आहे 1 मिनिट 30 सेकंद 00 पॉइंट 1 मिनिट 30 सेकंद 00 पॉइंट हॅलो कदम साहेब गाडी त्वरित घ्या ट्रॅकला घ्या त्याचप्रमाणे यानंतर आदित्य विनोद वंजू आपली गाडी तयार ठेवा राजापूर आणि आदित्य विनोद वंजू साहेब आपली गाडी तयार ठेवा यानंतर कदम साहेब त्वरित गाडी घ्या आपली ट्रॅकला रत्नागिरी कृपया प्रेक्षकांनी हुल्लडबाजी करू नये नक्कीच ट्रॅकवरती कंटिन्यू धावणारी गाडी रत्नागिरी मधली गाडी आहे
जेणेकरून प्रेक्षकांनी सहकार्य करा. कारण रेग्युलर धावणारी गाडी ज्या अर्थात ट्रॅक सोडून बाजूला जाते त्या अर्थात कुठेतरी आपल्या प्रेक्षक वर्गांची चुकी असते ती नोंद घ्या. ही गाडी सुटल्यानंतर सांगतो पुढची गाडी तयार ठेवा. थांबूया. या ठिकाणी जिल्हा स्तरावरती बक्षीस वितरण सोहळा या ठिकाणी संपन्न होतो. कदम साहेबांची या ठिकाणी गाडी बाद होते आणि जिल्हा स्तरावरील या ठिकाणी बक्षीस वितरण सोहळा संपन्न होईल आणि त्यानंतर पुढच्या गाड्या या ठिकाणी धावल्या जातील याची नोंद घ्या. जिल्हा स्तरावरील प्रथमतः या ठिकाणी बक्षीस वितरण समारंभ सोहळा संपन्न होतो. व्यासपीठावरून जरा हॅलोजन सुरू करायचंय. शिवसेना तालुका कणकवली यांच्या वतीने भव्य दिव्य अशी बैलगाडा शर्यत यावर्षी प्रथमच जाणवलीच्या या भव्य पटांगणावर आयोजित करण्यात आली होती. यासाठी दामू सावंत त्याचबरोबर तालुकाध्यक्ष भूषण पेरवेकर यांच्या सर्व मित्रमंडळाने सहकार्याने या आयोजनाचं शिवधनुष्य या ठिकाणी पेललेलं आहे आणि या बक्षीस समारंभासाठी व्यासपीठावर महाराष्ट्र राज्याचे सन्मान्य उद्योग मंत्री सन्मान्य उदयजी सामंत साहेब या ठिकाणी उपस्थित झाले. त्यांनी आम्हाला वेळ दिला त्याबद्दल सर्वप्रथम तालुका शिवसेनेच्या वतीने मी त्यांचं हार्दिक स्वागत करतो. त्याचबरोबर लोकसभा मतदारसंघाचे संपर्क प्रमुख सन्मान्य रवींद्रजी पाठक साहेब या ठिकाणी उपस्थित झाले. त्यांचंही मी हार्दिक स्वागत करतो. त्यांच्यासोबत या ठिकाणी व्यासपीठावर आलेले सिंधुदुर्ग शिवसेनेचे नेते माजी खासदार ब्रिगेडियर सुधीरजी सावंत साहेब यांचंही मी स्वागत करतो. आता सर्वप्रथम जिल्हा स्तरावर या ठिकाणी तृतीय क्रमांक जी गाडी या ठिकाणी जाहीर झालेली आहे पहिलं 3-2-1 प्रथम क्रमांक सन्मान्य अमोल सुधाकर ठाकूर हळवळ जोरदार तयार या गाडासाठी बैलगाड्यासाठी 1 मिनिट 13 सेकंदामध्ये ही शर्यत त्यांनी पार केली आहे. मी विनंती करतो अमोल ठाकूर यांना कृपया व्यासपीठावर यायचं आहे. सन्मान्य अमोल ठाकूर आपला भव्य या ठिकाणी असलेलं प्रथम क्रमांकाचं शील सन्मान्य उद्योग मंत्री यांच्या शुभ हस्ते आपण स्वीकारावं अशी मी त्यांना विनंती करतो. त्याचबरोबर रोख रक्कम याचा या ठिकाणी त्यांनी स्वीकार करावा. सन्मान्य अमोल ठाकूर हळवळ 1 मिनिट आणि 13 सेकंद अशा अल्प वेळेत हा या ठिकाणी 200 मीटरचा रिटर्न ट्रॅक आपण पार केला आपल्या 2 बैलांसह. धन्यवाद. यानंतर द्वितीय क्रमांक राजेंद्र श्यामसुंदर बागवे 1 मिनिट 19 सेकंद आणि 22 पॉइंट. राजेंद्र बागवे यांना विनंती करतो त्यांनी कृपया व्यासपीठावर यावं आणि सन्मान्य रवींद्रजी फाटक त्याचबरोबर उद्योग मंत्री सन्मान्य उदयजी सामंत यांच्या हस्ते शुभ हस्ते आपलं बक्षीस या ठिकाणी स्वीकारायचं आहे. धन्यवाद साहेब. यानंतर तृतीय क्रमांक जिल्हास्तरीय अवधूत सुरेश राणे कणकवली जोरदार कणकवलीकरांसाठी 1 मिनिट आणि 20 सेकंद आमच्या शेखर राणे यांच्या समोर या ठिकाणी त्यांनी हे आपलं पारितोषिक आणि रोख रक्कम या ठिकाणी स्वीकारायचं आहे. जोरदार टाळ्या तिन्ही या विजेत्यांसाठी या ठिकाणी होऊन जाऊ देत. आणि यानंतर त्याचबरोबर या स्पर्धेच्या आयोजनामध्ये काही बक्षिसं अशी आहेत. उत्कृष्ट ड्रायव्हर उत्कृष्ट चालक पिंटू साटेलकर साठी जोरदार टाळा त्यांनी आपल्या मानाचं या ठिकाणी बक्षीस घेऊन जायचं आहे. उत्कृष्ट चालक त्याचबरोबर उत्कृष्ट आणि आकर्षक बैलगाडी संजय रामचंद्र साटम यांनी कुठल्या व्यासपीठावर यावं. साटम यांनी कुठल्या व्यासपीठावर यावं. आकर्षक अशी बैलगाडी या स्पर्धेमध्ये उतरवून आमच्या स्पर्धेला एक वेगळा या ठिकाणी उंचीवर नेऊन ठेवलं.
आपल्या सर्व रसिक प्रेक्षकांच्या उपस्थितीमुळे हा बक्षीस समारंभाने हा सोहळा संपन्न होत आहे. यानंतर मी विनंती करतो सन्मान्य उद्योग मंत्री उदयजी सामंत यांना, त्यांनी कृपया आम्हाला या स्पर्धेला शुभेच्छा द्याव्या. कणकवली तालुका शिवसेनेच्या वतीनं आयोजित केलेल्या बैलगाडीच्या स्पर्धेला उपस्थित असलेले आपल्या लोकसभेचे संपर्क प्रमुख आदरणीय रवींद्र फाटक साहेब, माजी खासदार ब्रिगेडियर सावंत साहेब, जिल्हा प्रमुख संजयजी आंगरे, आयोजक दामू शेठ, आमचे भास्करराव, भूषण, सुनील पारकर, सर्वच माझे सर्व सहकारी. नावं जर राहिली असेल तर राग मानू नका आणि दुसरीकडे कुठे जाऊ नका. नाव राहिलं असेल तर आज मला मनापासून समाधान आहे की एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली वंदनीय बाळासाहेबांची शिवसेना पुढे नेत असताना आपण सामाजिक उपक्रम राबवतोय आणि या सामाजिक उपक्रमाला हजारो लोकांनी प्रतिसाद दिलाय. त्याबद्दल मी सर्व प्रेक्षक वर्गाला मनापासून धन्यवाद देतो. आणि पुढच्या वर्षी या स्पर्धेसाठी माझी देखील बैलगाडी तयार करणार आहे, पण बक्षीस तुमचं मोठं असतं दोघांची. रवींद्र पाठक साहेब देखील बैलगाडी तयार करणार आहेत, मी देखील बैलगाडी तयार करणार आहेत आणि वर्षभरामध्ये बैल कोण ठेवायचे ते आम्ही वर्षभरात ठरवतो. पण एक चांगली स्पर्धा या ठिकाणी आपण आयोजित केली, त्याबद्दल सगळ्यांना मनापासून धन्यवाद देतो. सगळ्या स्पर्धकांनी त्या स्पर्धेची उंची वाढवली त्याबद्दल देखील त्यांना धन्यवाद देतो. ज्यांना यश मिळालं नाही त्यांना पुढच्या स्पर्धेसाठी शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद साहेब, आपण या ठिकाणी आलात, या ठिकाणी मार्गदर्शन केलं त्याबद्दल धन्यवाद. आणि एक प्रेमाचं प्रतीक कणकवली तालुका शिवसेनेच्या वतीने आपला शाल श्रीफळ आणि या ठिकाणी पुष्पगुच्छ देऊन सन्मान होतोय, त्याचा स्वीकार आपण करावा. जिल्हा प्रमुख संजयजी आंगरे यांना विनंती करेन की सन्मान्य उदयजी सामंत यांचा शाल व श्रीफळ देऊन सत्कार करावा. जोरदार टाळ्या होऊन जातात मित्र. उदयजी सामंत उद्योग मंत्री महाराष्ट्र राज्य आमच्या सत्काराचा स्वीकार करतायत. यानंतर सन्मान्य फाटक साहेबांचा या ठिकाणी सन्मान होईल. सन्मान्य फाटक साहेबांचा सन्मान तालुकाध्यक्ष भूषण तोरडेकर यांनी करावा अशी मी त्यांना विनंती करतो. जोरदार टाळ्या फाटक साहेबांसाठी. आपण विशेष लक्ष आमच्याकडे द्यावं आणि आपण या ठिकाणी आलात, आम्हाला वेळ दिलात त्याबद्दल आपले पुन्हा एकदा आभार. धन्यवाद. आदित्य विनोद यांचं ना गाडी. हॅलो गाडी. हॅलो त्यांचं गाडी आदित्य यांचं काय आहे बघा. त्यांचं साहेब आपण गाडीचं सांगत आली. आदित्य यांचं आदित्य यांचं आदित्य वंदे. धन्यवाद.
अशोक सहदेव धुळे आपली गाडी पुढे घ्या ट्रॅकला. अशोक सहदेव धुळे, अशोक सहदेव धुळे साहेब आपली गाडी ट्रॅकला घ्या. ट्रॅक पासून जराशी जवळ आणून ठेवा. धन्यवाद. ठेवा धुळे साहेब. ओके. त्यानंतर असेल ती गाडी प्रशांत साठ, मारुती साठम. तुमची पण गाडी तयार ठेवा. साहेब धुळे साहेब इथेच ठेवा. नाही प्रशांत मारुती साठम आपली सुद्धा गाडी तयार ठेवा. अशोक सहदेव धुळे ही गाडी आमच्या करंगळे गावातील सावडा गावातील एका नामवंत अनेक स्पर्धांमध्ये नंबर करणारी अशी धुळे साहेबांची गाडी ही पाहायला मिळेल नक्कीच. अशोक धुळे साहेबांची या ठिकाणी गाडी यानंतर पाहायला मिळेल. प्रेक्षक वर्ग ट्रॅक मोकळा करा. गाडी समालोचन कक्षाच्या दिशेने येताना पाहायला मिळते. हुल्लेडबाजी करू नका. प्रेक्षक वर्ग ट्रॅक पासून बाजूला राहा. गाडी या ठिकाणी समालोचन कक्षाच्या दिशेने येते. अशोक सहदेव गाडी घ्या ट्रॅकला. काय नाही प्रशांत मारुती साठम गाडी तयार ठेवा. शेवट अंतिम टायमिंग सांगा साहेब. त्यांचं टायमिंग सांगा. त्यांचा अजून आपला टायमिंग आला नाही. सन्माननीय पंच आपला टायमिंग या ठिकाणी आला नाही. 2 मिनिटं फक्त. 2 मिनिट 0 सेकंद 38 मिनिट. वळंदू 2 मिनिट 00 38 पॉइंट. धन्यवाद. प्रशांत मारुती साठम आपली गाडी ट्रॅक पासून जवळ घेऊन ठेवा. प्रशांत मारुती साठम, प्रशांत मारुती साठम. हॅलो प्रशांत मारुती साठम गाडी आपली ट्रॅक पासून जवळ घ्या. या ठिकाणी गाडी रिटर्न यायला निघाली. आपली गाडी ट्रॅकच्या जवळ घेऊन ठेवा. प्रशांत मारुती साठम. एक मिनिट 30 सेकंद 93 पॉइंट. 1 मिनिट 30 सेकंद 93 पॉइंट. धन्यवाद. साठम साहेब आपली गाडी ट्रॅकला घ्या. प्रशांत मारुती साठम गाडी ट्रॅकला त्वरित घ्या. साठम साहेब अंतिम गाडी असेल, शेवटची गाडी असेल. मारुती साठम साहेब आपली गाडी घ्या. विलंब करू नका. अंतिम शेवटची सांगता घालणारी, भोरवी घालणारी, शेवट करणारी ही गाडी असेल, लास्ट गाडी असेल. मारुती साठम साहेब आपली गाडी या ठिकाणी ट्रॅकला घ्या. नक्कीच
या ठिकाणी गाडी अंतिम गाडी झाली झाली अरे होय होय राज्य स्तरावरील स्पर्धेचा 1-16चा लीड आहे याची नोंद घ्या. या ठिकाणी 1-16 असं लीड आहे. शेवटची गाडी असेल ही अंतिम गाडी असेल. शेवटची गाडी आहे ही अंतिम गाडी आहे. चांगलं टायमिंग असेल तो पहिलं जातो ना. प्रशांत मारुती सातार साहेबांची ही अंतिम या स्पर्धेतील गाडी असेल. या ठिकाणी नक्कीच प्रेक्षकांनी या अंतिम गाडीचा सुद्धा या ठिकाणी आस्वाद घ्यायचा. अंतिम सांगता घालणारी या ठिकाणी भैरवी घालणारी शेवट करणारी ही गाडी या ठिकाणी मैदानात पाहायला मिळते. त्याचप्रमाणे प्रेक्षकांना या ठिकाणी नामी संधी पुन्हा एकदा पाहायला मिळते. प्रेक्षणीय या ठिकाणी गाडी पळवण्याची या ठिकाणी सन्माननीय सातारचे राणे साहेब यांनी एक आपली प्रेक्षणीय म्हणून या ठिकाणी गाडी पळवण्यासाठी ठेवली. याचा पण आस्वाद घ्यायचा याची नोंद घ्या. स्पर्धेतील अंतिम गाडी ही या ठिकाणी साटम साहेबांची येते. आणि यानंतर प्रेक्षणीय म्हणून या ठिकाणी सातारची गाडी या ठिकाणी जाणार आहे, धावणार आहे याची नोंद घ्या. सटम साहेब आपले झाले असेल तर ट्रॅकला घ्या. सन्माननीय माजी सरपंच सुभदा राणे यांचं या ठिकाणी राव राणे यांचं स्वागत या ठिकाणी पुष्पगुच्छ देऊन सन्माननीय नगरसेवक माई पडवळकर यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी पुष्पगुच्छ देऊन यांचं स्वागत करण्यात येत आहे. आपण या ठिकाणी साहेब मॅडम उपस्थित राहिलात आणि या सर्व क्रीडा रसिकांना या ठिकाणी आणि आस्वाद घेतलात. या खेळाची शोभा वाढवल्याबद्दल धन्यवाद. साटम साहेबांची गाडी मैदानामध्ये अतिशय गोळीच्या वेगाने पळताना पाहायला मिळते. संध्याकाळच्या शेवटची गाडी अंतिम सत्रातली ही गाडी पाहायला मिळते. नक्कीच प्रेक्षकांच्या मनात आणि टाळ्यांच्या गजरात ही गाडी शेवटची गाडी सांगता घालणारी भैरवी घालणारी पळताना पाहायला मिळते. तिवरे सरपंच भाई आंबेडकर आपण या ठिकाणी व्यासपीठावरती साहेब येऊन स्थानापन्न व्हायचं आहे. तिवरे सरपंच भाई आंबेडकर यानंतर प्रेक्षणीय म्हणून एका सातारचे राणे साहेबांची गाडी धावणार आहे. ही प्रेक्षकांसाठी सूचना आहे. आणि यानंतर बक्षीस वितरण सोहळा संपन्न होणार आहे. तुम्ही प्रेक्षकांनी घरी जाऊन नक्कीच या बक्षीस वितरण सोहळ्याचा पण आस्वाद घ्यायचा आहे.
मुंबई संघटनेचे अध्यक्ष सन्माननीय शंकरजी राणे साहेब यांचे या ठिकाणी पुष्पगुच्छ देऊन सन्माननीय आमचे या ठिकाणी भाषण प्रसिद्ध असते आमचे 1 मिनिट 26 सेकंद पॉइंट. त्यांचा पुन्हा एकदा सभा 1 मिनिट 26 सेकंद 0 पॉइंट. धन्यवाद 0 पॉइंट. आता या ठिकाणी बक्षीस वितरण सोहळा संपन्न होईल आणि साखरेच्या राणे साहेबांची गाडी प्रेक्षणीय म्हणून या ठिकाणी प्रेक्षकांच्या साठी या ठिकाणी धावताना पाहायला मिळेल. प्रेक्षक वर्ग या ठिकाणी बक्षीस वितरण सोहळा संपन्न होतो. या ठिकाणी आपण तुम्ही या ठिकाणी उपस्थिती ठेवली आणि या प्रेक्षक या स्पर्धेची शोभा वाढवल्याबद्दल या कणकवली तालुका शिवसेना मंडळाच्या वतीनं आयोजकांच्या वतीने आपले स्वतःच्या ऋणी आणि आभार मानतो. या ठिकाणी स्पर्धेच्या उद्घाटन या ठिकाणी बक्षीस वितरणाच्या ठिकाणी या ठिकाणी यायचं आहे प्रेक्षणीय विनंती. या ठिकाणी सर्वांनी उपस्थित राहायचं. प्रेक्षक वर्गांना सूचना आहे या ठिकाणी बक्षीस वितरणासाठी या ठिकाणी सर्वांनी उपस्थित राहायचं. हॅलो सर्व उपस्थित प्रेक्षक वर्गांचं मान्यवरांचं आणि इथे जे गाडा मालक त्यांचं सर्वांचं आणि चालक यांचं मंडळाच्या वतीनं हार्दिक हार्दिक स्वागत. आपण भरपूर असा वेळ काढून इथे थांबलेला आहात. आता थोड्याच वेळात इतर बक्षीस वितरणाचा कार्यक्रम होईल. सर्वांनी कृपया बक्षीस वितरणाचा कार्यक्रम झाल्याशिवाय जाऊ नये. आता इथे जिल्हास्तरीय ज्यांचं बक्षीस वितरण झालेलं आहे त्याने त्यांचं मानधन घ्यायचं आहे. त्या मानधनात सुद्धा आता यांचं बक्षीस वितरण झाल्यानंतर मानधन देण्यात येईल. कृपया मानधन घेतल्याशिवाय कोणीही जाऊ नये. तो चांगलं उत्कृष्ट ड्रायव्हर. सन्माननीय माजी खासदार
सुधीरजी सावंत साहेब ब्रिगेडियर हे या सर्व प्रेक्षकांसाठी आणि बैल मालकासाठी ह्याला समूहाला संबोधित करतील. हॅलो, जे आताच्या स्पर्धेचं काम पाहिले ते मेस्त्री कृपया स्टेजवर या. मेस्त्री धन्यवाद. आजचा जो बैलगाडाचा कार्यक्रम झाला तो अतिशय उत्कृष्ट झाला आणि मला आता अनेक वर्षांनी गाडी चालवायला गाडीबरोबर बसायला मिळालं आणि फार आनंद झाला. आजच्या समारंभाला जिल्हाध्यक्ष आहेत आपले आगरे साहेब, भास्कर राणे, शेखर राणे आणि दामू सावंत कुठे गेले, दामू सावंत आणि आज महिला अध्यक्ष आलेले आहेत. महिला जिल्ह्याच्या संपर्क प्रमुख श्रीमती द्रावी आलेल्या आहेत आणि सर्व महिला आणि सर्व कार्यकर्त्यांचं मी अभिनंदन करतो की बैलगाडीचे शर्यत मध्ये बंद होते आणि आता पुन्हा तुम्ही सुरू केले. हा मर्दानी खेळ आहे आणि महाराष्ट्रामध्ये मर्दानी खेळ हा चाललाच पाहिजे अशा प्रकारची भावना सर्वांची होती आणि आता उत्कृष्टपणे तुम्ही चालवली. आता जवळजवळ मला वाटतं 19 का 18 आणि 11 लोक म्हणजे जवळ 33 लोकांनी या 34 लोकांनी याच्यात भाग घेतलेला आहे आणि अत्यंत खेळीमेळीच्या वातावरणात तुम्ही साजरा केलाय. सर्व ज्यांनी स्पर्धा जिंकली आहे त्यांचं अभिनंदन करतो आणि ज्यांनी भाग घेतला आहे त्यांनी असाच प्रयत्न करत राहावा. कधीतरी पहिला नंबर तुमचा येणारच आहे ही खात्री बाळगा आणि ह्या खेळाला पाठपुरावा करून संधी द्या, वाढवा आणि मतदानी खेळाचा एक नवीन शिक्षण महाराष्ट्रात सुरू करा विनंती करतो. धन्यवाद. जय महाराष्ट्र. आजच्या या संपूर्ण स्पर्धेमध्ये राज्यस्तरीय इथे 1, 2, 3 नंबर काढलेले आहेत. प्रथम क्रमांक आहे तो सूरज विठ्ठल सावंत 1 मिनिट 16 सेकंद 88 पॉईंट. द्वितीय क्रमांक अनुराग वाटवे 1 मिनिट 19 सेकंद 35 पॉईंट. 3 नंबर संदीप लहू ठाकूर 1 मिनिट 25 सेकंद असे हे 3 नंबर काढलेले आहेत राज्यस्तरीय. त्याचप्रमाणे उत्कृष्ट जाकी त्याच्यासाठी सुद्धा एक बैलगाडीचे मध्ये बक्षीस ठेवलं जातं ते आहे आणि बैलजोडीसाठी आहे. बैलजोडीसाठी 1 नंबरचं उत्कृष्ट पारितोषिक मिळतंय ते आता इथे 1 मिनिट 16 सेकंद आणि 88 पॉईंट ते सूरज विठ्ठल सावंत यांच्याकडे जात आहे आणि उत्कृष्ट जाकी संदीप लहू ठाकूर भरपूर यांना उत्कृष्ट जाकीचं बक्षीस जाते. महेश फोटो मार ओके रोल ना
चैताली ठाकूर आहे. चैताली ठाकूर 1 मिनिट 26 सेकंद. हॅलो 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 ओके ना. आजच्या या संपूर्ण स्पर्धेमध्ये उत्कृष्ट जाती म्हणून प्रशांत मारुती साटम यांची जी गाडी पळाली होती त्यांच्या ड्रायव्हरला जात आहे. प्रशांत मारुती साटम यांच्या जातीला जात आहे. त्याचप्रमाणे आजच्या संपूर्ण स्पर्धेसाठी नंबर सांगितलं 1 नंबर सूरज उत्तम सावंत. आणि उत्कृष्ट जाती. हॅलो कणकवली शिवसेनेच्या वतीने आज या जानवली येथील ग्राउंडवर बैलगाडीचा थरारा रंगला होता आणि यामध्ये आज सर्वच बैलगाडी स्पर्धक सहभागी झाले होते. यामध्ये जिल्हास्तरीय आणि राज्यस्तरीय स्पर्धा झाली. त्या स्पर्धेमध्ये राज्यामध्ये जे नंबर आलेले आहे तसेच जिल्ह्यामध्ये जो प्रथम क्रमांक आला आहे तो अमोल ठाकूर म्हणून हा प्रथम क्रमांक आला आहे. द्वितीय क्रमांक बागवे हे आले आणि तृतीय क्रमांक देखील आलेले आहे. त्यामुळे ह्या सर्व स्पर्धकांचे बक्षीस वितरण देण्यात झालेलं आहे. आमदार रवींद्र फाटक आणि उद्योगमंत्री सावंत यांच्या हस्ते हे बक्षीस देण्यासमोर झालेलं आहे. त्यामुळे हा जो बैलगाडीचा थरारा आहे तो रंगत आहे. याचं बक्षीस वितरण समारंभ आता पार पडत आहे. राज्यस्तरीय स्पर्धेमध्ये प्रथम क्रमांकाचं बक्षीस जाते ते सूरज उत्तम सावंत, द्वितीय अनुराग वाटवे आणि तृतीय संदीप येऊ ठाकूर असे आजच्या बक्षिसाचं वितरण झालेलं आहे. कृपया आपल्या अनुमती देऊन संदीप लहू ठाकूर 1 मिनिट 25 सेकंद. 2 मिनिट थांब.
टायमिंग असं का संदीप लेऊ ठाकूर एक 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 25 वाल्याचं बक्षीस आहे. एक 25 वाल्यांचं बक्षीस. इकडे बघा अनुराग वाटवे 2 नंबर. इकडे बघा हॅलो. आणि 1 नंबर सुरज विठ्ठल सावंत 1 मिनिट 16 सेकंद 88 हॅलो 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 1 मिनिट 16 सेकंद 88 रन हे आजच्या संपूर्ण स्पर्धेतलं प्रथम मानकरी ठरलेलं आहे. कृपया सर्व स्पर्धकांनी ज्यांचा नंबर आलाय त्यांना मानधन मिळणार नाही. ज्यांचा नंबर आला नाही त्यांनीच मानधन घेऊन जायचं आहे. ज्यांना बक्षीस मिळालं त्यांना मानधन मिळणार नाही. कृपया मानधनाचा विचार करू नका. या स्पर्धेमध्ये भाग घेतलेल्या सर्व जिल्हास्तरीय राज्यस्तरीय सर्व स्पर्धकांना सूचना आहे, स्वतः मालक हजर असेल तर त्यांना मानधन दिलं जाईल याची नोंद घ्या. मालक या ठिकाणी सही करायची, आपलं मानधन घेऊन जायचं. प्रत्येक मालकाने या ठिकाणी येऊन आपली सही करून आपल्या नावासह आपलं मानधन घेऊन जायचं. ज्यांनी नोंद केलेली आहे त्यांनी येऊन या ठिकाणी सही करून आपलं मानधन घेऊन जायचं. आपल्या नावासमोर येऊन सही करायची आणि आपलं मानधन घेऊन जायचंय. कृपया थांबा 1 मिनिट थांबा 1 मिनिट थांबा थांबा 2 मिनिट थांबा. ओके हळूहळू वायरा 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 मला माहिती होतं हां फोटो काढ ज्या स्पर्धकांनी भाग घेतला होता त्यांनी आपल्या नावासमोर येऊन सही करायची आणि आपलं मानधन घेऊन जायचंय. स्वतः मालक आपल्या नावासमोर येऊन सही करून आपलं मानधन घेऊन जायचंय. प्रत्येक स्पर्धकाला या ठिकाणी सूचना आहे. सन्माननीय बाने साहेब आपण येऊन आपलं मानधन घेऊन जायचंय सही करून. बाने त्यानंतर साहेब बोल आंग्रे साहेब घ्या. त्यानंतर साहेब कसं देखील उपस्थित होते. त्यांच्या हस्ते हा बक्षीस समारंभ आता ब्रिगेड सुधीर सावंत आहे. आज ही स्पर्धा खूप चांगल्या प्रकारे पार पडली. नियोजन होतं. बऱ्याच वर्षांनी मी तर स्पर्धा बघितली आणि अतिशय उत्कृष्टपणे झाली. एवढ्या शांततेने झाली आणि अनेक स्पर्धा झाल्या, पण त्यात आता विजेते काही त्याच्यात भाग घेऊ शकले नाहीत. पण सर्वांचं मनोबल वाढलं आणि ही मर्दानगी स्पर्धा आहे. अशी स्पर्धा होत राहावी असं मला वाटतं.
आणि पूर्वी ते रेग्युलर म्हणजे बैलगाडीची शर्यत ही एक परंपरा महाराष्ट्राची आहे आणि ती पुढे चालवावी आणि इथे जे इथल्या शिवसेनेने येऊन ही स्पर्धा केली आहे आणि त्यांचं मी अभिनंदन करतो की त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांचे दिवस पुन्हा निर्माण करण्याचं काम केलेलं आहे. अभिनंदन. जिल्ह्यामध्ये पहिल्यांदाच ही बैलगाडी स्पर्धा आपण आयोजित केली आहे, काय सांगता? जिल्ह्यामध्ये पहिली अशी म्हणता येणार नाही. पहिल्या बऱ्याच दिवसांमध्ये मध्यंतरी बैलगाडी स्पर्धेला काही बंधनं होती, ती आपल्या नवीन सरकार आल्यानंतर ती बंधनं हे करून त्याच्यानंतर ही जिल्ह्यातली पहिली म्हणावी लागेल. कारण का पुष्पचंद सावंत असतील किंवा बाकीचे बैलगाडी स्पर्धा जे होते किंवा जी त्यांचा आवड होती ते ह्याच्या आधी कायमस्वरूपी कुडाळ तालुक्यामध्ये शिवसेना तालुक्याच्या वतीने ही पहिली, कणकवली तालुक्याच्या वतीने पहिली म्हणजे आमची पक्ष निर्माण झाल्यानंतर 1 वर्ष पण अजून पूर्ण व्हायचं आहे. त्याच्या आधी आम्ही पहिल्याच वर्षी स्पर्धा घेतलेली आहे. याच्यानंतरच्या प्रत्येक वर्षी आपण भव्य दिवस स्पर्धा घेऊ. आज उदय सामंत हे होते, यांनी देखील शुभेच्छा दिलेल्या आहेत. त्यांनी सांगितलेलं की माझी देखील बैलगाडी या स्पर्धेमध्ये असेल असं सांगितलं. काय ह्या वर्षी पुढच्या वर्षी आम्ही असंही आम्ही आमच्या पक्षाच्या मार्फत असं करू की पक्षात जे पदाधिकारी असेल त्या प्रत्येक पदाधिकाऱ्याची बैलगाडी असेल असं पण आम्ही एखादा पुढच्या वर्षी आपण नियोजन करू. बैलगाडी स्पर्धेमध्ये सहभागी झालेले स्पर्धक आहेत त्यांनी येथे खूप चांगल्या प्रकारे खेळी केलेली आहे, त्यांना बक्षीस देखील मिळते, आनंदित आहेत. त्याच्याबद्दल काय? खरोखरच म्हणजे भव्य दिव्य असे स्पर्धा आमचे दामू सावंत असतील, भास्कर राणे असतील, भूषण पडळकर असतील, अशा सगळ्यांनी जी त्याच्यासाठी 1 महिना मेहनत घेतली. म्हणजे ह्या स्पर्धा घेणं ही काही छोटी गोष्ट नाही. त्याच्यासाठी खूप मेहनत त्यांनी घेतली. त्यांचे मानावे तेवढे आभार थोडे आहेत. त्याच्यामुळेच आमच्या पक्षाचं नाव मोठं झालं असेल किंवा आमच्या पक्षाला जरा ऊर्जा आलेली आहे. त्याच्यामुळे त्यांचं आम्ही 100% कौतुक करणार आहोत. निश्चितच कणकवली तालुका शिवसेनेच्या वतीने ही बैलगाडी स्पर्धा आयोजित करण्यात आली होती आणि या स्पर्धेच्या वतीने आपल्या पक्षात नवचैतन्य आणि ऊर्जा आलेली आहे असं देखील सांगितलं आहे. त्यामुळे कुठे ना कुठेतरी आता हा पक्ष भरारी घेत आहे एवढंच आपल्याला दिसत आहे. उमेश बुचडे, कोकण 7 लाईव्ह, कणकवली. एका शालीत सगळे पुढे या. अगोदर सांगा नंतर. जिल्हास्तरीयमध्ये 1 नंबर आला, काय सांगता? काय नाही, भरपूर आनंद झाला आहे. एवढी आनंद कधी झाला नव्हता सिंधुदुर्गात आणि कोणी स्पर्धा भरवत नव्हतं आणि पहिली शर्यत झाली, खूप आनंद झाला. जिल्हास्तरीयमध्ये आणि राज्यस्तरीयमध्ये बराच वेळ मिळाला आणि 13 सेकंदामध्ये आपली बैलगाडी आलेली आहे. राज्यस्तरीयमध्ये पण अशी बैलगाडी आलेली आहे. हे आमचं काय मेहनत आहे माझी. सकाळी उठून तालीम देतो, त्यांना आंघोळी घालतो, गरम पाण्याने मॉलिश करतो, ते माझं फळ आहे. ते
सूर्यझळ होते आणि हा आनंद उत्सव साजरा होत आहे. आपण पाहत आहोत की कशा पद्धतीने हे आनंद उत्सव साजरा करत आहे. बैलगाडी शर्यतीची जी आनंद उत्सव जो कसा आहे तो आपण पाहत आहोत. अशा पद्धतीने हे सर्व जे नियोजन होतं हे खूप चांगल्या प्रकारे होते आणि जे बैलगाडीचे मालक आहेत ते नृत्य करत आहेत. आपण पाहतो की कशा पद्धतीने हा देखील आनंद साजरा करत आहेत आणि उत्साह हा मोठ्या प्रमाणात त्यांच्यामध्ये दिसत आहे. आपल्याला हे सर्व नियोजन आहे ते चांगलं आहे त्यांचं, हेच आपल्याला एकंदरीत दिसलं आहे. सुरेश राज्यस्तरीयमध्ये आपला पहिला नंबर आलाय, कसं वाटतंय? आज खरंच म्हणजे आनंद झाला. या वर्षाच्या सीझनमधली लाटची स्पर्धा आणि त्या स्पर्धेमध्ये जशी मी सुरुवात केली तसं शेवट केला. पहिल्या स्पर्धेला पण माझा 1 नंबर आला आणि लाटच्या स्पर्धेला 1 नंबर आला. त्याबद्दल खूप म्हणजे आनंद होतोय. निश्चितच खूप आनंद होतोय. राज्यस्तरीयमध्ये पहिला नंबर आला आहे सावंत यांच्या बैलगाडी, त्यामुळे खूप आनंद उत्सव आणि येथे खूप धमाल केली जात आहे आणि अशा प्रकारे शेतकरी आपला आनंद उत्सव व्यक्त करत आहे एवढं मात्र निश्चित. उमेश बुचडे, कॅमेरेमॅन साहिल बागवेसह उमेश बुचडे, कणकवली.